हरे कृष्ण. आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करून त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्रीला प्रभुपाद. पुढची स्लाइड माताजी. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत. आणि त्याच्या पुढची जी स्लाइड आहे त्याबद्दल मी तुम्हाला 9व्या अध्यायात जे सांगितलं होतं माधवेंद्रपुरी ईश्वरपुरीचं, तर त्यांनी ज्या मूर्तीनी, ज्या गोपाळांनी त्यांना कमंडलूमध्ये दूध आणून दिलेलं आणि मग नंतर स्वप्नात येऊन सांगितलं, दृष्टांत दिला की मी या झुडपामध्ये अडकलेलो आहे, आणि मग त्यांना बाहेर काढून जे मंदिर श्रीनाथजींचं नाथद्वारला जे मंदिर आहे ती ही मूर्ती आहे माधवेंद्रपुरींनी प्रतिष्ठापना केलेली. अशा या मूर्तीचं आपण या श्रीनाथजींचं दर्शन घेऊन त्यांना साष्टांग दंडवत करूया. आणि नामनिष्ठ प्रभूजी जे मंदिराचे अध्यक्ष आहेत त्यांनाही मी साष्टांग दंडवत करते. आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला, जसं मी म्हंटल, आपली 34वी बॅच सुद्धा लवकर सुरू होतीये. खूप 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 परिश्रम घेत आहेत. जसं आता आपल्या हेमा माताजी आल्या आहेत, असे बॅचला सगळे, म्हणजे आम्ही प्रत्यक्ष अध्ययन आणि भगवंताच्या कृपेने तुमच्यापर्यंत हा उपदेश पोहोचवतोय, पण त्याच्या मागे या सगळ्यांचे खूप अथक परिश्रम आहेत. आणि सर्वजण इतकी मनापासून सेवा देत आहेत की या सगळ्या टीमला माझा सादर प्रणाम करून आपण आपल्या अध्ययन वर्गाला सुरुवात करूया. मग थोडीशी उजळणी, जसं आपण कालच्या अध्यायामध्ये बघितलं. मग कालचा अध्याय म्हणजे खूप सुरेख असा विश्वरूप दर्शन आपण घेतलेलं आहे. आणि का अर्जुनाने सांगितलं मग विश्वरूप दर्शन का हवं होतं त्याला, जी कारण मी तुम्हाला सांगितली. सांगा बरं मला एखाद दुसरं कारण जे आपण काल शेअर केलं. मी तुम्हाला आज अनम्यूट ठेवलंय, मी म्यूट केलं नाहीये आता. तुम्ही सांगू शकता कुणाला सांगायचं असेल त्यांनी, कारण खूप जण नाही आहोत. शनिवार रविवार मला अपेक्षा आहे की थोडे कमी जण असतील. मग कुणाला सांगण्याची, कोण सांगू शकेल? वसुधा माताजी आले आहेत का, किंवा कोणीही तुमच्यापैकी सांगू शकतं? जेव्हा श्रीकृष्ण म्हणाले होते की मी सर्व विश्व व्यापून उरलेला आहे, तर मग अर्जुन म्हणतो की ह्या सगळ्या विश्वात तू कोणामध्ये काय आहेस हे मला कसं कळणार? तर बरोबर तुझं विश्वरूपच दाखव. बरोबर, अगदी बरोबर. आणि अजून का कारण सांगितली होती मग? आणि का वाटलं? भगवंतानी तर दाखवलंच विश्वरूप, कारण अर्जुन हा भगवंतांचा लाडका सखा प्रिय शिष्य. परंतु मग सांगण्याचा मतितार्थ हा की हे विश्वरूप, कारण अर्जुनाने 10व्या अध्यायामध्येच अर्जुनाचा पूर्णपणे जो काही त्याच्या मनामध्ये जो काही भ्रम होता, संभ्रम झालेला होता, तो त्यांनी सांगितलं की माझा संभ्रम दूर झालेला आहे. तिथेच गीता संभ्रम करून भगवद्गीता झाला तरी विभूती, तुझ्या ज्या विभूती आहेत त्या दाखव. त्या दाखव. आणि त्या दाखवल्यानंतरच, म्हणजे त्या दाखवल्या मग मग अर्जुनावरती भगवंतानी लादलं नाही स्वतःला. जेव्हा अर्जुनाने कबूल केलेलं आहे, जेव्हा भगवंताना अर्जुन स्वतः सांगतो की मी तुम्हाला परमतत्व, सर्वाचं स्थान असं मानलेलं आहे, पुरुषोत्तम भगवान तुम्ही आहात, आणि आता तुम्ही मला तुमच्या विभूती, मी कुठे तुम्हाला नमस्कार करू? आणि म्हणून मग भगवंतांनी स्वतःहून लादलेलं नाही अर्जुनावर स्वतःला. जेव्हा अर्जुन हा पूर्णपणे कन्व्हिन्स झालेला आहे की मी आता तुम्हाला पूर्णपणे जाणलेला आहे, परमतत्व मी तुमचं जाणलेलं आहे, तुम्हीच पुरुषोत्तम, तुम्हीच परमधाम आहात, तुम्ही शाश्वत असे पुरुषोत्तम आहात, तुम्ही अजन्म आहात, अशा सगळ्या वर्णनांनी अर्जुनाने भगवंताला, आणि त्याला कुठेतरी शास्त्राचा आधार होता. हो, अर्जुन असाच की भगवंत मित्र आहेत अर्जुनाचे, म्हणून त्यांना जाणून घेतलंय आणि मग त्यांना स्वीकारलेला आहे की मी सखा सांगतोय ते बरोबरच असणार. तसं नसून त्यांनी शास्त्राचा आधार दिलेला आहे की मग ऋषी जे असित, देवल, व्यासमुनी, नारद मुनी या सगळ्यांनी आधी हेच वर्णन केलेलं आहे, पण तू प्रत्यक्ष तुझ्या मुखकमलातून मला तुम्ही हे सांगितलेलं आहात. आणि मग भगवंतांनी सांगितलं, हो, या विभूती म्हणजे तुला जाणण्याचीही आवश्यकता नाही, ज्या एका अंशातून मी सगळ्या विश्वाला व्यापलेलं आहे, हे भगवंत सांगतायत. आणि म्हणूनच मग हे सगळं जाणल्यावरती अर्जुनाचा संभ्रम दूर झालेला होता. अर्जुनाला कधीच शंका नव्हती हो मनामध्ये, कारण ज्या भगवंतांना त्यांनी जाणलं होतं आणि जो नरनारायणापैकी एक, ज्यांनी पशुपशास्त्र जिंकलं होतं, जो एक उत्तम धनुर्धर, ज्याला सव्यसाची म्हटलंय कालच्या अध्यायामध्ये आपल्याला, आणि अशा अर्जुनाला कुठेच मनात शंका नव्हती भगवंतांविषयी. पण मग सामान्य माणसापर्यंत पोहोचायला, की उद्या उठून या भौतिक जगतामध्ये कोणीतरी असं सांगेल की मी देव आहे आणि माझ्यामध्ये दैवी शक्ती आहेत, मग दाखवा तुमचं विश्वरूप दर्शन. आणि म्हणून मग अर्जुनाने सांगितलंय भगवंतांना की कुणीही पुढे जाऊन या भौतिक जगतामध्ये, जसं भगवंतांनी सांगितलं की कितीही तपश्चर्या केली, कितीही उपासना केली, तरीही हे कुणालाही
बघू शकणार नाही असं हे आत्ता म्हणजे यापूर्वीही कधी नाही आणि या नंतरही कोणाला बघायला मिळणार नाही असं हे विश्वरूप दर्शन तू बघितलं आणि त्यानंतरही ज्या भगवान रूपाला आणि मग इथेच जे सगळ्या भुजा आणि अनंत भुजा अनंत नाग आणि अनंत मुख दाढा असं ते अकराळ विकराळ रूप मग अर्जुनाला बघण्याची तर इच्छा होती पण ते सगळं बघून मन कुठेतरी व्यथित झालं हो सद्गतीत झालं कारण सगळं ऐश्वर्य बघितलंय मग मग भगवंतांचं ते मोहक रूप कारण अर्जुनाने जे नातं जोडलेलं होतं भगवंतांशी ते त्या भगवान रूपाशी जोडलेलं आणि म्हणूनच मग अर्जुन भगवंतांना म्हणतोय की मला आता तुला कळलेलं या प्राकृत जगतामध्ये तुम्ही जशा प्रकारे प्रवेश केलेला आहे आणि मला ती बघण्याची जी उत्सुकता होती ती माझी पूर्ण झाली आहे परंतु माझं मन भयाने व्याकुळ मग ज्या देवी देवता सुद्धा भगवंतांना शांत करण्यासाठी ऋषी मंत्र म्हणतायत कारण ते रुद्र रूप होतं ते कुठेतरी तात्पुरतं असं रूप भगवंतांनी केलेलं कारण कुठेतरी समजण्यासाठी मग ज्या सामान्य माणसाला आणि अर्जुनाचं सुद्धा मनोदौर्बल्य वाढवायला कारण जे मनोदौर्बल्य घालवून त्याचं मनोबल वाढवलं पाहिजे की तू एक साधन आहेस एकमेव साधन आहेस मी या सगळ्यांना ठार मारलेलं आहे मग तुमच्याही पक्षातल्या जे राजे आहेत त्या सगळ्यांचा मी नाश केलेला आहे तू फक्त एक निमित्त आहेस माझ्या हातातलं तू फक्त साधन आहेस तुला फक्त धनुष्यबाण उचल आणि दृढ निश्चयाने युद्ध कर कारण तूच विजयी होणार आहेस आणि तूच या जगतावर राज्य तूच या पृथ्वी तलावर राज्य करू शकणार आहेस विजयश्री ही तुझ्याचकडे आहे त्यामुळे तू उठ आणि दृढ निश्चयाने युद्ध कर इतकं ठामपणे ठासून भगवंतांनी अर्जुनाला सांगितलंय कारण अर्जुनाचं मनोबल वाढवलेलं आहे जसं आपण आधीही दुसऱ्या अध्यायांमध्ये बघितलं की उत्तम गुरु आणि शिष्याचं नातं तसं अर्जुनाने डायरेक्ट मग मी इतकी उपासना करतो मी इतकं मी तुझं प्रिय सखा आहे काळजी घ्या माताजी थोडं मग मी तुझा इतका प्रिय सखा आहे आणि इतका प्रिय सखा असल्यानंतर तू मला एवढं सगळं केल्यावर मी दर्शन मला तू दाखव विश्वरूप तर नाही तसा अप्रोच नव्हता खूप सुंदर प्रकारे अप्रोच होता की मी हे बघू शकतो का माझी तितकी पात्रता ही जसं मी प्रत्येक वेळी सांगतेच आणि कालच्याही अध्यायात उल्लेख केला होता की गीता आपल्याला हे सगळं ज्ञान देते की ज्या गुरु शिष्यांचं नातं जे फुललं आहे आणि ज्या गुरुला शिष्याने कशा प्रकारे कुठेतरी विनंती केलेली आर्जवताय कुठेतरी ठासून आणि कुठेतरी अगदी आज्ञेने किंवा काहीतरी ठासून सांगितलेलं नाही की मला हे पाहिजेच आहे म्हणून बघायला कारण तिथे कुठेतरी आर्जवता होती विनंती होती आणि मी हे बघू शकतो का तुम्हाला असं वाटतंय का मी हे तुमचं विश्वरूप बघू शकतो आणि मग भगवंतांनी ते दाखवलंय प्रत्यक्ष भगवंत मग ज्यांनी सांगितलं की ज्यांच्यासाठी मी काळ बनून आलेलो आहे ज्या भगवंतांच्या सुदर्शन चक्रामध्ये आपण काळ बघितला की जसं मी म्हटलं बी आर चोप्रांच्या त्या सिरियल मध्ये मैं काल हूं प्रत्यक्ष भगवंत मग भगवंतच बोलत असतात मग या सगळ्या दृष्ट असुरांसाठी भगवंत काळ आहेत पण ज्या शुद्ध भक्तांसाठी हा काळ निश्चितच थांबलेला आहे हो कारण त्यांनी भगवंतांशी कधीच नातं जोडलंय त्या भगवान रूपाशी आणि म्हणूनच मग भगवंत अर्जुनाची विनंती ऐकून अर्जुनाचं मन कुठेतरी खूप द्रवलंय खूप कुठेतरी सद्गदित झालाय तो व्याकुळ झालेला आहे व्यथित झालेला आहे आणि म्हणून तो म्हणतोय की मला तुमचं परमात्मा आणि मला तुमचं भगवान रूपाचं दर्शन द्या आणि मग प्रत्यक्ष परमात्मा ज्या शंख चक्र गदा कमळ असलेलं रूप आणि त्याच्यानंतर भगवंतांनी प्रत्यक्ष भगवंतांचं जे मनमोहक असं श्यामसुंदर रूप अर्जुनाला दाखवलं की ज्याने अर्जुनाच्या मनाला धीर आलेला आहे आणि हे रूप फक्त एक अनन्य भक्तच जाणू शकतो त्या अनन्य भक्तीने तो शुद्ध भक्तच हे रूप बघू शकतो हे भगवंतांनी कालच्या अध्यायात शेवटी शेवटी सांगितलंय आणि त्याच भक्तीमध्ये आज आपण शिरणार आहोत आणि त्याच भक्तीच्या मार्गावर शेवटच्या टप्प्यावर आज आपण आहोत ज्या 12व्या अध्यायावर जो भक्ती मार्गाचा शेवटचा टप्पा आहे मग अर्जुनाला पडलेले प्रश्न संपणारच नाहीये कारण अर्जुन भगवंतांना विचारतच राहणार आहे म्हणून भगवंतांना अर्जुन विचारतोय मय्या वेश्य मनो येवा मग मी कशा प्रकारे मग तुझ्या अव्यक्त रूपावर उपासना करणार आहे का मग तुझ्या व्यक्त रूपावरती उपासना करणार आहे कुणाची भक्ती ही श्रेष्ठ भक्ती आहे का अर्जुन या क्षणी हा प्रश्न विचारतोय कारण कुठेतरी 12व्या टप्प्याच्या शेवटी कुठेतरी या भक्ती मार्गाच्या शेवटच्या टप्प्यावर अर्जुनाने हा प्रश्न विचारलाय ज्या वेळेला त्याने विश्वरूप दर्शन पूर्णपणे घेतलेलं आहे
आणि मग अशा निर्विशेष रूपावर नाही, मग मला सांगा बरं चॅटमध्ये तुम्हाला कुठेतरी कुठे जाणवलं की मग हे जे विश्वरूप दर्शन दाखवलंय, मग हे विश्वरूप भगवंतांच्या कुठल्या रूपाशी निगडीत आहे हो? सांगू शकाल मला? कुणाला सांगू शकता चॅटमध्ये? मी चॅट उघडला नाही. प्रश्न पुन्हा रिपीट करा. की अर्जुनाला मग हे जे विश्वरूप दाखवलेलं आहे, हे विश्वरूप भगवंतांचं कुठल्या ब्रह्म, परमात्मा का भगवान? मग मी इतकंही पुढे जाऊन सांगते. 4 भुजा रूप कोणी सांगितलंय? वसुधा माताजींनी. विष्णू रूप कोण सांगतायत? गीताली माताजी सांगतायत. नाही, थोडीशी बघा, थोडासा विचार करून बघा की ज्या वेळेला मी सांगितलं की 1000 सूर्य एकाच वेळेला अवकाशामध्ये उगवले तरी जितकं प्रखर तेज आहे तितकं या रूपाचं तेज इतकं कुठेतरी त्याच्याशी साम्य साधू शकेल. आणि म्हणूनच मग या तेजाच्या जवळ कुठलं रूप जातं भगवंतांचं? तेज रूप आहे. तेज रूप आहे म्हणजेच ब्रह्मरूपाजवळ. ब्रह्मरूप आहे. ब्रह्मरूप आहे म्हणूनच हे भगवंतांच्या ब्रह्मरूपाशी निगडीत आहे. कारण हे चैतन्य हा कुठेतरी भगवंतांपासून जे तेज आलेलं आहे भगवंतांचं आणि इतकं प्रखर तेज आहे. परब्रह्म रूप, अगदी बरोबर कल्पना माताची. परब्रह्म, अगदी बरोबर. परब्रह्म रूप आहे म्हणजे जे ब्रह्मरूपाशी निगडीत आहे. परब्रह्म भगवंत परमात्मा आहेत, म्हणजे परमात्मा हेच त्याचा जो अंश आहोत आपण. परंतु हे जे ब्रह्म, मग हे निर्विशेष रूपावरती कुठेतरी तो जो फॉर्म, मग म्हणून का अर्जुन सांगतोय की मला तुमचं भगवान रूप बघायचंय? की ज्या मनुष्य फॉर्मशी, ज्या मनुष्य रूपाशी, त्या भगवान रूपाशी जो संबंध, मग जो संबंध अभ्युदय आणि प्रयोजन आपण 10व्या अध्यायात बघितलं, तो जो संबंध जोडला जातो हा भगवान रूपाशी. आणि त्याच रूपाविषयी आपल्याला जाणून घ्यायचंय आज. आणि मग हे जाणून घेतल्यानंतर की कुठली भक्ती श्रेष्ठ आहे, मग कुठली भक्ती श्रेष्ठ आहे या पर्सनल किंवा इम्पर्सनल, जशा अव्यक्त का व्यक्त रूपावरती, हे अर्जुन भगवंतांना विचारतोय. आणि मग भगवंत कितीतरी ऑप्शन्स देत आहेत. भगवंत आपल्यासाठी खूप ऍडजस्ट करतायत हो, की मग भक्ती तू अशी नाही करू शकत. मग कुठली भक्ती श्रेष्ठ आहे हे तर भगवंत सांगणार आहेत. पण पुढे जाऊन भगवंत सांगतायत की मग तू जर हा भक्तीचा मार्ग अवलंबू शकत नसशील तर दुसरा ऑप्शन देतात भगवंत. अनेक प्रकारे या भक्तीच्या मार्गाचे आपल्याला प्रकार जाणायचे. आणि मग सगळ्यात शेवटी पण अनेक श्लोकातून आपल्याला मग खूप सुंदर असा अध्याय आता माताजींनी जो वाचलेला आहे, अध्याय खूप खूप छोटा आहे, म्हणायला 20 श्लोक आहे, पण इतका महत्वाचा. मग प्रत्येक अध्याय हा तितकाच महत्वाचा आहे. पण 12वा अध्याय आणि 15वा अध्याय जो पुरुषोत्तम योग आहे आणि 12वा अध्याय जो भक्तीचा पूर्ण मार्ग, मग भक्तीच्या ज्या सेवा आहेत, नवविध भक्तीच्या सेवा तर आपण जाणल्याच आहेत, परंतु कुठला भक्त, मग कोण भगवंतांना प्रिय आहे, मग या प्रिय भक्ताचे गुण आपल्याला जाणायचे की कोण भगवंतांना प्रिय आहे. आणि भगवंत मग प्रत्यक्ष सांगतायत की असा भक्त मला प्रिय आहे. मग त्या प्रिय भक्ताचे गुण भगवंतांनी सांगितले. हरे कृष्ण. माताजी, हेमा माताजी. हरे कृष्ण. पहिला श्लोक मी श्लोक वाचते माताजी, मग तुम्ही अर्थ वाचा. अर्जुन उवाच एवं सतत युक्ताये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यशरं व्यक्तं तेषां के योगवित्तमः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. अर्जुनाने विचारले, कोणते अधिक परिपूर्ण मानले जाते? जे तुमच्या भक्ती सेवेत योग्यरित्या व्यक्त होत आहे किंवा जे अव्यक्त ब्रह्म्याची पूजा करतात ते अव्यक्त आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून मग भगवंतांना अर्जुनाने प्रश्न विचारला की जसं मी म्हटलं की मग कोणाची भक्ती आणि कोण परिपूर्ण. का अर्जुनाला हा प्रश्न विचारला? कारण त्यांनी विश्वरूप दर्शन नुकतंच जेव्हा बघितलं तेव्हा त्यांनी अव्यक्त रूप भगवंतांचं बघितलं. पण त्याचं जे नातं जुडलेलं आहे आणि तो भगवंतांचा जो सखा आहे तो मनुष्य रूपामध्ये भगवंतांना भेटलाय. आणि ते मनुष्य रूपाचंच भगवंतांना त्यांनी विनंती केली आहे की सगळ्यात शेवटी मग तुझं परमात्मा आणि मग भगवान रूप मला दाखव. आणि तेव्हा त्याच्या मनाला धीर आलेला, कारण त्याच भगवान रूपावर त्यांनी प्रेम केलेलं आहे आणि तो भगवंतांचा लाडका भक्त आहे.
असा अनन्य शुद्ध भक्त आहे भगवंतांचा. तुमचा हात आणि काढा, म्हणून माऊली चेहऱ्यावर सॉरी, येतो. सॉरी. हा. आणि म्हणूनच मग अर्जुन भगवंतांना विचारतोय की कोण श्रेष्ठ आहे? मग हे व्यक्त रूप श्रेष्ठ आहे का अव्यक्त रूप? मग मग अर्जुन म्हणतोय मी तरी या एनर्जीशी आणि या फॉर्मलेस म्हणजे कुठेतरी ज्याचं व्यक्त रूप नाहीये त्याच्याशी तर बोलू शकत नाही. आणि म्हणून मग भगवंत सांगतायत कुठला भक्त आणि कुठली भक्ती श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धन्य 12:2 श्री भगवान उवाच हा. मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास ते मे युक्ततमा मतः. हरे कृष्ण अंजली माताजी. हरे कृष्ण. धन्य भगवान म्हणाले, ज्याचे मन माझ्या वैयक्तिक स्वरूपावर स्थिर आहे, नेहमी महान आणि दिव्य श्रद्धेने माझी उपासना करण्यात मग्न आहे, तो मी सर्वात परिपूर्ण मानतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग भगवंत म्हणतायत की ज्याचं मन्मना भव मद्भक्ता मद्याजिम्मा नमस्कुरु. आपण ज्या 9व्या अध्यायात 9.34 बघितलं की ज्याचं मन आणि बुद्धी मग जी भगवंतांच्या वैयक्तिक स्वरूपावर, आता हेच आपल्याला जाणायचं. मग जो भक्त आपल्याला दिसतोय, जो जो या मूर्तीला सुंदरपणे सजवतो आहे आणि अगदी अगदी त्याच्या भावनेसह तो इतका जवळीक साधतोय भगवंतांची. आणि म्हणूनच या दिव्य अशा वैयक्तिक रूपावरती ज्याची मन आणि बुद्धी स्थिर आहे, नेहमी महान आणि दिव्य श्रद्धेने जो माझी उपासना करतो, तो भक्त तो सर्वात परिपूर्ण मानतो. आणि त्याचीच भक्ती भगवंत श्रेष्ठ मानतायत. आणि म्हणून असा हा जो परिपूर्ण असा जो उपासना आहे, ह्याला अर्च्य विग्रह, या अर्च्य विग्रहाला आपल्याला जाणायचंय, ज्या मूर्तीची तो पुजारी पूजा करतो आहे. मग बघा, तुम्हाला उदाहरण देण्यासाठी मी सांगते की प्रभुपादांनी खूप सुंदर उदाहरण दिलं. मग एक तुम्ही पत्र लिहिता बरं का. पूर्वी आता हे तर काळ गेला पत्राचा, पण पूर्वी जे पत्र लिहिलं जायचं, मग ते पत्र एका पोस्ट पेटीत टाकलं जायचं. लाल, हिरव्या, जो लोकल असेल तर हिरव्या, लांब जायचं असेल तर लाल, अशा पोस्टाच्या पेटीत टाकलं जायचं. आणि मग त्या पोस्टाच्या पेटीमध्ये छप्प्यासह ते पत्र टाकलं गेलं की ते ठराविक त्या डेस्टिनेशनला, ते त्याच्या त्या स्थळापर्यंत पोहोचवलं जायचं. मग पोस्टमन ते काम करायचा, म्हणजे त्या पेटीच्या मार्फत ते तिथपर्यंत जायचं. कारण कुठेतरी ती शिक्कामोर्तब झालेली होती आणि ती शासनाचं अप्रूव्ड असलेली अशी पेटी. आता हेच मी तुम्हाला विचारेन, जर एक मूल खेळण्यातली एक पोस्टाची पेटी बनवतं आणि तुम्ही जर आपलं पत्र त्या पेटीत टाकलं, तर जाईल का हो तुमचं पत्र? जाईल तुमचं पत्र? नाही जाईल जाणार. तुमचं पत्र? नाही जाणार तुमचं पत्र. का नाही जाणार? ती खोटी पेटी आहे. खोटी पेटी आहे. अगदी बरोबर. कारण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची तुम्हाला पूर्ण परिपूर्णता नाही आणि एक नुसतं बनवलेलं असं साधन आहे. आणि म्हणूनच मग भगवंत प्रभुपादांनी हेच सांगितलंय की अशी जी खेळण्यातली पेटी आहे, आणि म्हणून जो बरोबर कल्पना माताजी, धन्यवाद. हरे कृष्ण. आणि म्हणून मग ज्या पोस्टाच्या पेटीचं उदाहरण भगवंतांनी दिलं की ज्या अप्रूव्ड अशा, की ज्याला कुठेतरी शासनाचं पूर्णपणे पात्रता असते आणि या पेटीमध्ये पत्र टाकलं की खात्रीने ते पत्र त्या स्थळापर्यंत पोहोचेल. त्याचप्रमाणे जेव्हा एक उत्तम गुरु, मग जेव्हा त्या मूर्ती स्वरूपाला, मग जे मूर्ती जी आपल्याला दिसती आहे, आपल्याला चित्रामध्ये दिसती आहे, या मूर्ती ही नुसती मूर्ती नाही, तर मग त्या उत्तम आध्यात्मिक गुरुकडून त्या मूर्तीमध्ये भगवंताला आवाहन केलं जातं आणि त्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. त्या मूर्तीवरती वेगवेगळे अभिषेक केले जातात आणि मंत्रांनी, प्राण उच्चारांनी त्याला प्रतिष्ठापन. प्राण प्रतिष्ठा केली जाते. आणि म्हणूनच जसं आपण गणपती बसवतात बघा, गणपती उत्सवाने गणपती बसवतात, पण जी प्राणप्रतिष्ठा केलेली मूर्ती असते, आणि म्हणूनच मग जी आपण पहिल्या दिवशी जी गणपतीची स्थापना केली जाते, तशाच या मूर्तीची स्थापना. आणि म्हणून त्या प्राणप्रतिष्ठा केलेल्या मूर्तीला किती महत्व आहे, की त्यालाच म्हटलंय अर्च्य विग्रह. आणि म्हणूनच जो श्रद्धेने मग त्याला आवाहन केलं जातं भगवंतांना, तो उत्तम आध्यात्मिक गुरु त्या मूर्तीमध्ये येण्याचं आवाहन करतोय आणि प्रत्यक्ष भगवंत त्या मूर्तीमध्ये समाविष्ट होत आहेत आणि प्रत्यक्ष भगवानांचं ते रूप आपल्याशी
मग आपण म्हणूनच मी जेव्हा काल म्हटलं, की जेव्हा या विभूती योगाबद्दल सांगितलं, तेव्हा मंदिरामध्ये आपण नुसतं गेलो आणि समोर ती मूर्ती बघितली, तरी कधी-कधी ढसाढसा रडतो आपण हो. कारण इतके आपण जोडले जातो भगवंतांशी आणि म्हणूनच ती शुद्ध भक्तीला खूप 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 टप्पे आहेत हो. तिथपर्यंत जाणं खूप साधनेचं आणि तपाचं काम आहे. परंतु हा जो प्रेमभाव असतो आणि या ज्या भावना आपण व्यक्त करतो, हा या अर्च विग्रहाशी आणि म्हणूनच या अर्च विग्रहाचं महत्त्व दिलेलं आहे. या उत्तम मग अनेक नद्यांचं पाणी, जिथे सप्त नद्यांचं पाणी ज्याच्याने अर्चना केली, ज्याच्याने अभिषेक केला जातो आणि आवाहन केलं जातं, मग बोलावलं जातं त्यांना, गंगा, यमुना या नद्यांचं पाणी आणून त्याच्यावरती अभिषेक, मग दुधाने, पंचामृताने अभिषेक केला जातो आणि त्या भगवंताला सुंदररित्या असं पूर्ण त्या मूर्तीची अशी पूजा केली जाते आणि त्याच्यात प्राण प्रतिष्ठा केली जाते. आणि म्हणूनच आपण आता हे मंगलोरचं जे मंदिर बघतो, रोज त्याच्यावरती जी पूजा अर्चा आणि ज्या सुंदर प्रकारे म्हणजे पहिल्याच अगदी जेव्हा स्लाइडमध्ये त्या मूर्ती डोळ्यासमोर येतात, तेव्हा प्रत्यक्ष मन भरून येतं अगदी. की भगवंत आपल्याला अगदी आपल्या मुखातून म्हणजे कितीतरी वेळाला मला असं मी जेव्हा तुमच्या समोर भगवद्गीतेचं म्हणजे कुठेही खरंच मनापासून ह्या व्यक्त करते भावना. कारण खरोखर कितीतरी वेळेला भगवंत आपल्याला प्रत्यक्ष सांगतायत आणि आपल्याकडून ही सेवा करून घेतायत आणि खरोखर भगवंतांची ही कृपा आहे. कारण कुठेतरी त्या टप्प्याला जायला खूप तप आणि साधना आवश्यक आहे. पण आपण त्या भगवान रूपाशी किती निगडीत होतो, असं हे अर्च विग्रहाचा जाणून घ्या. आणि म्हणूनच ज्या आधीच्या अध्यायांमध्ये पण उल्लेख केला, तो आत्ता मुद्दाम त्याचा संपूर्णपणे विश्लेषण केलेलं आहे. हरे कृष्ण. हेमा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. परंतु जे सर्व इंद्रियांचे संयमन करून आणि सर्वांच्या ठायी समबुद्धी ठेवून अव्यक्त इंद्रियातील सर्व व्यापी, अचिंत्य, अविकारी, स्थिर आणि अचल अशा परमसत्याच्या निर्विशेष रूपाची पूर्ण उपासना करतात, ते सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन शेवटी माझीच प्राप्ती करतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणून मग जसं मी म्हटलं, की ब्रह्म, परमात्मा आणि भगवान, जसं आपण आधीचं फलगू वैराग्य ज्याला म्हटलं किंवा ज्या प्रकारे मग सकाम कर्मामध्ये काही जे व्यक्ती अडकलेल्या असतात, सगळ्या इंद्रियांचं संयमन करतात आणि सर्वांच्या ठायी समबुद्धी ठेवून अव्यक्त इंद्रियातील सर्वव्यापी, अचिंत्य, अविकारी, स्थिर आणि अचल अशा परम सत्याच्या निर्विशेष रूपाची उपासना करतात. मग कुठेतरी भगवंतांचं ते भगवान रूप जाणण्याची तितकी त्यांची कुठेतरी अजून ते जोडले जात नाही. मग तितकी त्यांची पात्रता म्हणा, तितकं त्यांचं ज्ञान म्हणा, ते बाकी सगळ्या गोष्टी करण्यासाठी पूर्ण त्यांचं मन आणि बुद्धी तयार झालेली असते. ते भौतिक इंद्रियांना, इतक्या भौतिक गोष्टींपासून, त्या इंद्रिय विषयांपासून ते स्वतःला खूप प्रयत्नांनी नियंत्रित करतात. आपल्या मनावरती खूप संयमन करतात आणि सर्वांच्या ठायी मग सगळ्यांना समभावाने बघून निश्चितच सर्वांशी योग्य भावाने वागतात. परंतु त्यांचं भगवंतांशी मात्र जे नातं असतं ते ब्रह्मरूपाशी असतं, निर्विशेष रूपाशी असतं. परंतु जेव्हा त्यांनी स्वतःला त्या टप्प्यावरती आणलेलं असतं, ते सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन मग कुठेतरी ज्या व्यक्ती तितक्या टप्प्यापर्यंत आलेल्या आहेत, ज्यांनी भौतिक जगतापासून स्वतःला कुठेतरी त्याग करायचा प्रयत्न केला आहे, कारण त्या गोष्टी जाणलेल्या आहेत, ते निश्चितच पुन्हा हळूहळू का होईना, टप्प्याटप्प्याने का होईना, परंतु शेवटी भगवंतांचीच प्राप्ती करतात. मग अगदी ते जरी निर्विशेष रूप असतं तरीही ते हळूहळू, कारण त्या इंद्रियांचं नियमन करून त्यांनी ज्या गोष्टीला जाणायचा प्रयत्न केलाय, ज्या परम सत्याला त्यांनी जाण्याचा प्रयत्न केलाय, निश्चितच पुन्हा भगवंतांची प्राप्ती करू शकतात. हरे कृष्ण. हेमा माताजी. श्लोक म्हणते ना, क्लेशोऽधिकरस्तेषाम् अव्यक्तासक्त चेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखम् देह देहद्भिरवाप्यते. हरे हरे कृष्ण कृष्ण. माताजी. ज्याचे मन परमसत्याच्या अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले आहे, त्यांची प्रगती करणं अतिशय क्लेशदायक आहे. त्या मार्गात प्रगती करणे हे देहधारी जीवासाठी नेहमीच अतिशय दुष्कर असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
मग ज्या व्यक्तींनी बघा, ज्या जीवांनी जे अजूनही कुठेतरी देहधारी भावनेशी निगडीत आहे, मग मी शरीर नाही आत्मा आहे या गोष्टीला तर मान्य केलेलं नाहीये, पण देहधारी, मग त्या शरीराचे चोचले अजून की मला हे हवंय, मला ती गोष्ट हवीये, आणि परम सत्याच्या मग भगवंतांना जाणतायत, पण एक शक्ती म्हणून जाणतायत, पण भौतिक इंद्रिय विषयांमध्ये अजूनही तितकेच निगडीत आहेत. मग अशांसाठी मात्र निश्चितच ही गोष्ट क्लेशदायक असते. आणि कुठेतरी त्या मार्गामध्ये मग भगवंत सांगतायत, प्रभुपादांनी खूप सुंदर उदाहरण दिलंय की मग तुम्हाला सांगण्याचा अशा प्रकारे मी सांगू शकते की मग ज्या देहधारी भावना बघा, की मग मनुष्य स्वतःला देहधारी समजतोय, कुठेतरी आत्म्याची जाणीव झालेली नाहीये, परंतु स्वतःला त्या देहधारी भावनेमध्ये मग सात्विक, राजसिक आणि तामसिक, ज्या प्रकारे अशी व्यक्ती मग राजसिक आणि तामसिक गोष्टींमध्ये जास्त आढळते, कारण देहधारी भावनेशी निगडीत की मला हे करायचंय. मग जसं मी म्हटलं की घरामध्ये भरपूर कपाटामध्ये साड्या आहेत, तरी पण उद्या लग्न आहे तर मला अजून गोष्टी आणायच्या आहेत, कारण मग त्या देहाच्या अजून गोष्टी समाधान असं होत नाहीये, आणि कुठल्याही गोष्टींचा त्याग करायला अजून मनाची तयारी झालेली नाही. आणि म्हणून अशी व्यक्ती कुठेतरी अजून त्या देहधारी भावनेशी निगडीत आहे. म्हणून अशा व्यक्तीला भगवंत म्हणतायत, मग मी तरी कशा प्रकारे, मग माझा जो परमात्मा, माझं भगवान रूप आहे, ते कुठल्याही अशा फॉर्मलेस, म्हणजे कुठल्याही एनर्जी किंवा शक्ती विरहित अशा कुठल्याही रूपाशी जोडलं नाही जाणार. म्हणून जरी तुम्ही त्या देहधारी भावनेमध्ये असाल, तरी तुम्ही जोडले जाण्याचा प्रयत्न करणं आवश्यक आहे. जसं उदाहरण देताना मी सांगते की एखादी ड्रायव्हिंग स्कूल आहे बरं का, तर त्या ड्रायव्हिंग स्कूलमध्ये एक ट्रेनर ड्रायव्हिंग शिकवतोय. मग आता ड्रायव्हिंग शिकवताना की जसं टप्प्याटप्प्याने मी आधीच्याही श्लोकामध्ये जसं सांगितलं, मग ज्यांचं मन पूर्णपणे अजूनही या भावनेशी निगडीत आहे की मला या भौतिक जगतामध्ये सगळं अनुभवायचं आहे, मी भोगता आहे, मी असं करणार आहे, या जीवासाठी ही गोष्ट खूप क्लेशदायक असते. त्या गोष्टींना जाणून आणि मग आत्मसाक्षात्कारी भावनेवर जाणण्यासाठी. परंतु मग पुढची स्लाइड माताजी, हरे कृष्ण, म्हणजे पुढच्या स्लाइडला मी ते उदाहरण देते. येस. ये तू सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्परः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते तेषामहं समुद्धर्ता मृत्यु संसार सागरात भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशित चेतसाम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परंतु जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात आणि अनन्य भावाने भक्ती करीत माझी उपासना करतात, माझ्या ठायी मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझे ध्यान करीत असतात, त्यांचा हे पार्था मी जन्म मृत्यू रूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच मग ते भगवंतांची उपासना करतात की मग ज्या निष्काम कर्माला आपण जाणलं की सर्व कर्म ज्या भगवंत ज्या अर्जुनाला सांगतायत, तू युद्ध कर, तू हे युद्ध माझ्यासाठी, आणि जे काही कर्म करणार आहेस ते भगवंतांना अर्पण कर. आणि मग ज्या अनन्य भावाने, म्हणून ज्या 11व्या अध्यायामध्ये ज्या अनन्य भावाने भगवंतांनी सांगितलं की हा असा शुद्ध भक्त, मग जो मन आणि बुद्धी, मग तो अहंकार बाजूला ठेवून पण मन आणि बुद्धी पूर्णपणे भगवंतांवर केंद्रित करून भगवंतांची मनापासून जी उपासना केली जाते आणि त्यांच्या उपासनेमध्ये स्वतःला विलीन केलं जातं, अशा भक्ताचं मग असे ज्या प्रकारे उपासना करतात, असं ज्या प्रकारे ध्यान करतात, त्यांना निश्चितच मग त्यांनी स्वतःला त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये कुठेतरी मार्गस्थ केलेलं असतं. आणि अशांसाठी मी निश्चितच तिथे आहे. मग या ज्या गटांगळ्या खातायत भौतिक जगतामध्ये, आणि या भौतिक जगताच्या महासागरामध्ये जो गटांगळ्या खातोय, पण ज्याने जाणलेलं आहे की मी जर या कर्माला स्वतः भोगता जाणलं तर मी या कर्म बंधनात अडकणार आहे, अशा व्यक्ती ज्यांनी हे जाणलेलं आहे, ती व्यक्ती निश्चितच भगवंतांच्या या, म्हणूनच स्वतःला आत्मसाक्षात्कारी भावनेने मार्गस्थ करून भगवंत आहेत हे ती व्यक्ती निश्चितच जाणते आणि ती स्वतःला कर्म बंधनातून मुक्त करू शकते. आणि मग अशा भक्तासाठी भगवंत निश्चित आहे. तो भगवंत म्हणतायत मग आधीही योगक्षेम वहाम्यम, भगवंत त्या भक्ताचं भगवंतांसाठी भक्त, कारण प्रत्यक्ष भगवंत भक्तवत्सल आहे तो.
जे भक्तांच्या सहवासासाठी, मग त्यांचा संहार करण्यासाठी दुष्टाचा ते कुणालाही सांगू शकले असते, परंतु प्रत्यक्ष भगवंतांना भक्तांचा सहवास हवा असतो. आणि अशा या अनन्य भक्तीमध्ये जे शुद्ध भक्त असतात त्यांना नेहमीच भगवंत त्या मृत्यू सागरातून तरून नेतात. मग ही अनन्य भक्ती, जसं म्हटलं, ही अनन्य भक्ती टप्प्याटप्प्याने येते, ज्यांना आपण पुढच्या ह्याच्यात जाणणार आहोत. मग ही अनन्य भक्ती टप्प्याने कशी, की जसं मी तुम्हाला एक उदाहरण दिलं, की मग एक ट्रेनिंग स्कूल आहे जिथे हा ड्रायव्हर, एक ट्रेनर एका त्या एक मुलगा असो मुलगी असो त्यांना ट्रेनिंग देत आहे. मग ट्रेनिंग देताना त्या मोटारमध्ये, कारमध्ये बसल्यानंतर पहिल्याच दिवशी ते सांगितलं त्यांनी, की असं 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 तू चालवायचंयस, मग क्लच दाबायचंय, त्याच्यानंतर ऍक्सिलेटर हळूहळू सोडायचंय, मग ABC काय आहे, ऍक्सिलेटर, क्लच, ब्रेक, हे सगळं थोड्याफार प्रमाणात सांगून पहिल्याच दिवशी तो ट्रेनर टाकेल का हो तुम्हाला हायवेवरती? सांगा मला, उत्तर द्या. तो ट्रेनर पहिल्याच दिवशी टाकेल तुम्हाला हायवेवरती? सांगेल तुम्हाला जायला, की आता तुम्ही झालं नाही सांग शिकून आणि आता तुम्ही चालवू शकता गाडी आणि तुम्ही जा नाही आता सांगत. हायवेवरती? नाही. बरोबर. का नाही सांगणार? कारण की त्या त्या व्यक्तीला पूर्णपणे जाणून घ्यायचं असतं. त्या कार विषयीचं ज्ञान, मग कशा प्रकारे तू तुझा रेअर मिरर ठेव किंवा कुठे तुझं लक्ष पाहिजे, चालवताना तुझी दृष्टी कुठे पाहिजे, मग क्लच किती दाबायचा आहे, ब्रेक किती, ते ऍक्सिलेट किती, अशा प्रकारे सर्व गोष्टींची माहिती पूर्ण शिकला नाही. अगदी बरोबर कल्पना माताजी. आणि म्हणूनच जेव्हा तो पूर्णपणे हे जाणून घेईल, त्या वेळेला निश्चितच तो ट्रेनर त्याला हायवेवर सोडल्यावर तो आरामात गाडी चालवू शकेल. त्याच प्रकारे या अनन्य भक्ताचा आहे. आणि म्हणून ते टप्प्याटप्प्याने मनुष्य जाऊ शकतो. हरे कृष्ण. हेमा माताजी, पुढची स्लाइड. हरे अशी कृष्ण. ही अनन्य भक्ती आपल्याला जाणायची आहे बघा. आणि म्हणून ह्या पहिल्या भक्तीच्या पहिल्या प्रकाराला आपण बघतोय बघा. मय्येव मनाधस्त्व मयि बुद्धी निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. हरे कृष्ण. अंजली माताजी. हरे कृष्ण. माझ्यावर म्हणजे पुरुषोत्तम भगवंतावर तुझे मन स्थिर कर आणि आपली बुद्धी माझ्यात गुंतवून माझ्या ठायी युक्त कर. अशा रीतीने तू निस्संदेह सदैव माझ्या मध्येच वास करशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून त्याला म्हणतात अनन्य भक्ती. ज्या अनन्य भक्तीविषयी जो शुद्ध भक्त आहे, मग ज्या आपल्याला सर्व सवंगडी दिसत आहेत भगवंतांचे, ज्या गोलोक वृंदावनामध्ये, आणि मग आपल्याला या वृंदावनामध्ये सुद्धा तेच चित्र आधी, की सगळे सवंगडी आणि गोपी, की जे भगवंतांच्या इतके प्रेमामध्ये आहेत. जसं मी आधीही सांगितलं कालच्या अध्यायामध्ये, जेव्हा 10व्या अध्यायामध्ये त्या गोपी भगवंतांची जो संबंध, की मग ब्रह्मांनी का पापण्या निर्माण केल्या, की भगवंत क्षणापुरता आपल्या आम्हाला आम्हाला विरह होतोय तो, की म्हणून त्यांना रागावल्या त्या, इतक्या त्या उत्कट अशा प्रेमामध्ये भगवंतांच्या, आणि त्या भगवंतांशी खूप निकट असं ते आपल्या आकलन शक्तीच्या, जसं मी म्हटलं, आणि राधा त्या गोपींमधली सर्वात निकटतेची अशी भक्त, की ज्याचं तत्व जाणण्यासाठी भगवंतांनी पुन्हा जन्म घेतलेला आहे चैतन्य महाप्रभूंचा. असं हे राधा आणि कृष्ण हे एकच, हे तत्व. मग हेमा माताजी आत्ताच त्यांनी मध्ये मीटिंग मध्ये खूप सुंदर वृंदावनातले अनुभव सांगितले, आणि त्यांनी वृंदावनाला भेट दिली. अशा या वृंदावनामध्ये सुंदर अशा आपल्याला इतक्या इतक्या कथा आहेत भगवंतांच्या. मग श्यामकुंड, राधाकुंड, आणि या निगडीत अनेक कथा आहेत, नाही का हेमा माताजी? हरे कृष्ण. कृष्ण माताजी. हो हो, फार सुंदर आहे. खूप सुंदर. तुम्ही वृंदावनातले खूप सुंदर अनुभव आणि त्याचं वर्णन जे सांगितलं, की खरोखर की प्रत्यक्ष आपण जेव्हा अनुभवतो तेव्हा म्हणजे त्या भावना ज्या दाटून येतात त्याला काहीच शब्द नाहीत मला वाटतं. खरं माताजी, अजून सुद्धा डोळे मिटले ना कधी, तर असं मन अजून तिथेच आहे माझं आल्यापासून. किती सुंदर, किती सुरेख ना. म्हणजे किती ह्या वातावरणाने नुसत्या एवढं, तर त्या भगवंतांच्या जेव्हा त्या सान्निध्यामध्ये हे गोप गोपिका असतील, तर किती हे उत्कट आणि किती हे निखळ प्रेम असेल भगवंतावर. नाही? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तर अशी ही अनन्य भक्ती आणि असा हा भक्तीचा, अनन्य भक्तीचा मार्ग. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, की माझ्यावरती मग तू मन आणि बुद्धी एक एक करून तू हे
या भक्तिभावाच्या टप्प्यात, कारण हा भक्तीचा टप्पा हा सर्वात उच्च टप्पा आहे. जसं मी म्हटलं की कर्मयोग जातोय, ज्ञानयोग जातोय, जो जो आपण अष्टांग योग बघितले, हे सगळे कुठेतरी टप्प्याटप्प्याने जात आहेत. पण भगवंतांच्या भक्तीमध्ये जे युक्त आहे, भगवंतांच्या भक्तीमध्ये मग ती अगदी सुलभ आहे हो. जे राजगुह्य ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे 9व्या अध्यायात, की हे जे काही तू करणार आहेस ही इतकी सुलभ प्रक्रिया आहे, करायला खूप सोपं आहे हे. परंतु भगवंतांच्या त्या प्रेम भक्तीच्या भावनेमध्ये जाणं हे निश्चितच टप्प्याटप्प्याने, जसं मी म्हटलं की मग श्रद्धा मनामध्ये, श्रद्धा, साधुसंग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, आणि मग ती रुची, निष्ठा, भावभक्ती आणि प्रेमभक्ती, अशा सगळ्या टप्प्या, आणि भगवंतांवरची आसक्ती मधला टप्पा, कारण ती कृष्णाबद्दलची आसक्ती. मग अनर्थ निवृत्ती कशाबद्दल, तर त्या या सगळ्या इंद्रिय विषयांबद्दल, की कुठेतरी मन अजूनही अडकून राहिलेलं आहे की मला हे हवंय, मला ते हवंय, मला ते पण हवंय, ते पण हवंय. परंतु मग कुठे संपणार आहे, याला समाधान कुठे? जसं आपण आधी आणि पुढेही जाऊन आपण 14व्या अध्याय 14-15 मध्ये बघणार आहोत. 14व्या अध्यायात जेव्हा आपण सत्व रज तमो गुणांना जाऊ, आणि म्हणूनच मग भगवंत म्हणतायत हे जे मन आहे, ज्या स्थिताधीर मुनीबद्दल आपण जाणलं, ज्या प्रल्हाद महाराजांचं मन इतकी दृढ श्रद्धा, की त्या दृढ श्रद्धेमध्ये की भगवंत आहेत आणि माझं रक्षण करणार आहे. मग या पुरुषोत्तम भगवंतांवर, त्या नारायणावर इतका ठाम आणि दृढ श्रद्धा होती की मन आणि बुद्धी पूर्णपणे त्यांच्यावर स्थिर केलेली, अशी ही अनन्य भक्ती. हरे कृष्ण. हेमा माताजी. आहे ना. हरे कृष्ण. अथ अथ चित्तं समाधातुं न शक्नोसि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततो मामिच्छाप्तुं धनंजय. हरे कृष्ण. अंजली माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे धनंजय, जर तू आपले मन निश्चरत्वाने माझ्या ठाई स्थिर करण्यास असमर्थ असशील, तर भक्ती योगाच्या नियमित तत्वाचे पालन कर. अशा रीतीने मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर व तुम्हाला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग भगवंत आता सांगतायत बघा, अनन्य भक्ती तर तू करू शकतो, जसं मी म्हंटल की मग त्या गोष्टीवर टप्प्याटप्प्याने जाऊ शकतो आपण. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, भगवंत आपल्यासाठी ऍडजस्ट करायला, आपण म्हणतो आपण ऍडजस्ट करतोय, हो उलट आहे. भगवंत आपल्यासाठी खूप ऍडजस्ट करत आहे. आणि भगवंतांनी आपल्याला अनेक ऑप्शन सांगितले, की मग भगवंत म्हणतायत अनन्य भक्तीमध्ये नाही, तर तू ती साधना भक्ती करू हात शकतो. माऊली, हात येतोय मध्ये. माझा हात मिळतोय, सॉरी. तर असे हे जर तू आपलं मन निश्चयत्वाने माझ्या ठाई, मग ती मन आणि बुद्धी जर तू एकाग्र स्थिर करण्यामध्ये असमर्थ असशील, तर तू काय कर, तू नियमांचं पालन कर. तू भक्तियोगाच्या नियामक तत्वांचं, म्हणजे रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स आपण इस्कॉनचे जाणतो, मांसाहार करू नये, मद्यपान करू नये, परस्त्रीशी संबंध ठेवू नये आणि जुगार खेळू नये, हे जे 4 मुख्य ज्याचा निषेध केलेला आहे प्रभुपाद ज्यांनी, की या भावनाच कुठेतरी इतक्या भावनांशी खेळलं जातं या सगळ्या क्रियाकलापातून, आणि म्हणून यांचा निषेध केलेला आहे. हे अत्यंत महत्वाची अशी नियामक तत्व आहे की ज्याचं पालन हे झालंच पाहिजे. आणि म्हणून मग तू साधना भक्ती, अशा प्रकारे तू या नियामक तत्वांचं पालन कर. तू सकाळी लवकर उठून मग 4:30 वाजता जी मंगल आरती आपली असते, मग ज्या इस्कॉनचे मी सगळे आपण उपक्रम सगळे ग्रुपवर शेअर करतो, मग 4:30 वाजता मंगल आरती आहे, 5 ते 7 नामनिष्ठ प्रभूजींबरोबर आपण नामस्मरण करू शकतो. या नामाचा महिमा, नामाबरोबर नाम, असं असं सध्याच्या त्या ग्रुपमध्ये टाकलं जातं की ज्यांचं नावच नामनिष्ठ प्रभू आहे त्यांच्या बरोबर नामस्मरण, नामाबरोबर नाम, असं हे नामस्मरण करा. आणि मग तुम्ही सकाळी उठून ती, मग ज्या तुमच्या दिनचर्या असेल, मग जी उपासना करा. मग 8 वाजता भागवत कथन असतं की तुम्ही तुमचा सत्संग करा. तुमच्या मग 16 माळा पूर्ण चॅन्टिंग करून तुम्ही त्या ब्रह्ममुहूर्ताच्या काळामध्ये प्रयत्न करा, उपासना पूर्ण करा. अशा प्रकारे तुम्ही या साधना भक्तीने तुम्ही या गोष्टी जाणू शकता. आणि तू अशा प्रकारे या इच्छा उत्पन्न, आणि मग तू अशा रीतीने मला प्राप्त करण्याची तू इच्छा उत्पन्न कर. मग या साधना भक्तीतून तू माझ्याशी जोडला जा आणि निश्चितच तुला हळूहळू पूर्ण सिद्धी प्राप्त होतील. अभ्यासेत्य समर्थोसी मत्कर्म परमो भव, मदर्थमपि कर्माणि
कुर्वन् सिद्धीम वाप्स्यसि. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जर तुम्ही भक्तियोगाच्या नियमांचे पालन करू शकत नसाल तर फक्त माझ्यासाठी कार्य करण्याचा प्रयत्न करा, कारण माझ्यासाठी कार्य करून तुम्ही परिपूर्ण अवस्थेत याल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. एक सेकंद द्या मला. हा, क्षमा. आणि म्हणूनच मग जर तुम्ही भक्ती योगाच्या या नियमांचं, मग तू हे जर नियमही पाळू शकत नसशील, मग या नियमांचं पालन करणंही तुला जर शक्य नसेल, तर तू माझ्यासाठी कार्य करू शकतोस. मग तू निष्काम कार्य, मग जसं आपल्याला ही व्यक्ती दिसतीये जी मंदिराच्या बांधकामामध्ये मदत करते, की जिथे भगवंतांसाठी कार्य केलं जातं. कारण माझ्यासाठी कार्य करून तू परिपूर्ण अवस्थेवर येशील. मग हळूहळू का होईना पण निश्चितच या निष्काम कर्माने, मग जे कर्म भगवंतांसाठी केलं जातं बघा, त्या निष्काम कर्मातून, मग जसं आपण उदाहरणादाखल, की जसं आपल्या या ऑनलाईन आपल्या या माध्यमातून आपण प्रत्येकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, आणि मग ही लिंक जी आहे ती तुम्ही तुमच्या मित्र परिवारामध्ये, तुमच्या नातेवाईकांमध्ये, मग तुम्ही ती अपेक्षा ठेवू नका की ते जोडतील का किंवा ते जॉईन करतील का. तुम्ही तुमचं काम करू शकता. हा निष्काम कर्म आहे. आणि ही निष्काम भक्ती, की मग तुम्ही तुमची सेवा म्हणून तुम्ही त्यांच्याशी हे शेअर करा, तुम्ही त्यांच्यापर्यंत हे पोहोचवा. अशा प्रकारचं जेव्हा भगवंतांशी आपण, की मग अशा प्रकारे आपण भगवंतांच्या सेवेमध्ये स्वतःला अर्पण करू शकतो. आणि अशाच सेवांचं कुठेतरी त्याच अनुषंगाने मी सांगणार आहे, की मग ज्या इस्कॉनच्या सेवा आपण म्हणून त्याचं कुठेतरी ओळख करून देणार आहे. आणि तुम्हाला निश्चितच आज ग्रुपवर मग कुठलीही सक्ती नाहीये बरं का कोणावर, पण निश्चितच या 12व्या अध्यायाच्या भक्ती मार्गाच्या अशा सुंदर अवीट गोडीच्या अध्यायाने, त्या अनुषंगाने मी तुम्हाला काही सांगणार आहे, की या सेवा काय, की ज्या भगवंतांसाठी केल्या जातात. मग जसं मी म्हटलं, की अंजली माताजी येतात, अध्यायाचं वाचन करतात, हेमा माताजी आज स्क्रीन शेअरिंगला आल्यात, प्राची माताजी ऍडमिनचं काम करतात. असे अनेक, जसं मी रोज या इस्कॉनच्या टीमला प्रणाम करत असते, कारण हे जे व्हॉलेंटियर्स आहेत, मग प्रत्येक जण आपल्या प्रपंचामध्ये आहे, आपल्या सगळ्या ज्या काही व्यवधानं सांभाळून आणि आपल्या सगळ्या घरातल्या कमिटमेंट सांभाळून, भगवंत अर्जुनाला सांगताना तेच सांगितले, हो तू तुझ्या कर्तव्याचं पालन कर. तसंच भगवंत सांगतायत तुम्ही तुमच्या सगळ्या कमिटमेंट्स करा, पण भगवंतांनी सेवा, मग भगवंतांसाठी वेळ तुम्ही थोडा देऊ शकता. मग तुमचा वेळ नाही तर तुम्ही काय देऊ शकता, भगवंतांची सेवा कशा प्रकारे करू शकता. मग जे अर्थार्जन करू शकता का, तुम्ही जे अन्नदान करू शकता का, तुम्ही सेवा स्वतःचा वेळ भगवंतांना देऊ शकता का. मग यानुसार आपण भगवंतांच्या या सेवेचं, जसं मी म्हटलं, की व्हॉलेंटिअरिंग करू शकता. मग तुम्हाला या उद्याच्याच किंवा उद्या परवाच्या ग्रुप ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ग्रुपवर हे टाकलं जाईल, की कुठल्या प्रकारच्या सेवा आहेत. आणि जर तुम्हाला या सेवांमध्ये सहभागी व्हायचं असेल तर निश्चित आमचा छोटासा जो परिवार आहे, एक सुंदर असा परिवार आहे आता सध्या, मराठी जे आपण सगळे प्रतिनिधी आहोत, या सगळ्यांचे एक सुंदर कुटुंब झालेलं आहे. तुम्ही या कुटुंबामध्ये सामील होऊ शकता आणि तुम्ही तुमची सेवा भगवंतांपर्यंत पोहोचवू शकता. मग निश्चित मी खरंच सांगते, की कारण आपल्याकडे हजार आहेत हो, कारण आपल्याकडे आपल्याला घरामधली प्रत्येकाला आहेत हो, प्रत्येकाला प्रत्येकाच्या कमिटमेंट्स आहेत. पण जर ही सेवा केलीत ना तर निश्चितच त्या 99, मग 100 गोष्टी असतील, पण भगवंतांची सेवा केल्यावर हे मी स्वतः अनुभवलं, याची प्रचिती या सेवेचं महात्म्य खूप आहे. मग जे मनापासून अगदी तुम्ही स्वतःचा जो काही वेळ आहे तो जरी दिलात तरी तुमची इतर 90-99 कामं इतकी सुकरपणे पार पडतात. निश्चित तुम्हाला मार्ग मिळत जातो. कारण ती निष्ठा, त्या श्रद्धेने तुम्ही जर सेवा केली, आणि म्हणून हा निष्काम कर्मयोग कुठेतरी, ही निष्काम सेवा, भक्तीची निष्काम सेवा. हरे कृष्ण. हेमा माताजी, मला वाटतं पुढचं काही डोनेशन्सच्या स्लाइड पण असतील. ठीक आहे, हरे याच्यानंतर काही असेल. यत्करोषि यदश्नासि यजुष्यासि ददासि यत् तपस्यसि कौन्तेय तत्मत् कुरुष्वार्पणम्. हरे कृष्ण. सॉरी. हरे कृष्ण. हे कुंती पुत्र, तू जे काही करतोस, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस आणि दान करतोस, तसे तू जे काही तपस्या करतोस ते सर्व मला अर्पण म्हणून करावे
हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच मग भगवंत म्हणतायत की या निष्काम कर्मानी मग तू जे काही करतो आहेस, मग जे तू भगवंतांना अर्पण करणार आहेस, जे काही कर्म करशील, मग जी सेवा करशील किंवा मग तू जे काही अर्थार्जन स्वतः मिळवतोयस त्याच्यापैकी तू भगवंतांना देऊ शकतोस. मग ज्या आपण आधीच्या अध्यायांमध्ये पण बघितलंय की जे सकाम कर्मांमध्ये अडकलेले असतात त्यांना आपण जर साधू संघांच्या सहवासाने मग आपण त्यांना असं सांगून नाही की तुमचं काही होऊच शकत नाही, तुम्ही हे काही करूच शकत नाही, पण आपण त्यांना जर बरोबर घेऊन सांगितलं की तुम्ही जे मिळवताय त्यापैकी हा वाटा तुम्ही भगवंतांना अर्पण करू शकता, कारण ती कृतज्ञता म्हणून भगवंत म्हणतायत की भगवंतांनी स्वीकारलेलं आहे हो तुम्हाला, पण मग तुम्ही तुमचं काहीतरी भगवंतांना वेळ तरी द्या, तुमच्या जवळ जे आहे ते भगवंतांना अर्पण करा. आणि म्हणून तू जे काही अर्पण करतोस, जे दान करतोस, ते काही तपस्या करतोस, ती भगवंतांना अर्पण करावी. आणि त्याच अनुषंगाने मग ज्या काही इस्कॉनच्या सेवा आहेत आणि या सगळ्याची थोडीशी माहिती मी तुम्हाला ग्रुपवर नक्की प्राची माताजींना पाठवेन, प्राची माताजी शेअर करतील की ज्या काही मग हे सगळं स्वेच्छेने आहे. मग त्याच्यावरचं एक पीडीएफ पण आहे, छोटंसं एक प्रेझेंटेशन आहे जे मी तुम्हाला नंतर उद्याच्या अध्यायांमध्ये वेळी पण दाखवीन, कारण मला सुरुवात करताना आपण एरवी थोडीशी उजळणी करतो तेव्हा मी तुम्हाला छोटंसं त्याविषयी खूप सुंदर असं मंदिर बांधतायत आता नामनिष्ठ प्रभूजी, ज्यांचा मानस आहे की या वर्षाअखेरीस ते मंदिर तयार होईल लवकर. आता त्याची एप्रिलमध्ये कुठेतरी सॉफ्ट असं ओपनिंग आहे, म्हणजे तिथे ऑनलाईन माध्यमातून सुरुवात होणार आहे जयप्रकाश स्वामी महाराजांकडून. आणि अशा या मंदिराच्या बांधणीसाठी फुल ना फुलाची पाकळी, आपण खारीचा वाटा का होईना, एक कृतज्ञता म्हणून कुणाला जर काही द्यायची इच्छा असेल तर त्या गोष्टी सगळ्या तुम्हाला ग्रुपवर शेअर केल्या जातील. हे सगळे जे उपक्रम आहेत हे असेच चालू राहणार आहेत. मग प्रत्यक्ष प्रभुपादांच्या मार्गदर्शनाखाली आणि नामनिष्ठ प्रभूजी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळेजण हे जे काही ज्ञान घेतोय हे असंच मिळवत राहणार आहे. आणि प्रभूजी हे असंच ज्ञान प्रत्येकाला वाटतायत, म्हणजे कुठल्याही प्रकारचं निशुल्क ज्ञान हे सगळं. परंतु मग ज्या कुठेतरी कृतज्ञता मनाची, जसं आपण म्हणतो की भगवंतांची सेवा उपासना की ही कुठेतरी मी भोगता मी करतोय असं नाही, तर ही जी कृतज्ञता आहे आणि भगवंतांविषयी वाटणारं जे प्रेम आहे ते आपण व्यक्त करतो, ही व्यक्त करण्याची कुठेतरी माध्यम दिलेलं आहे. आणि मग या माध्यमातून तुम्ही निश्चितच तो प्रयत्न करू शकता, तुम्ही सेवेला येऊ शकता, तुम्हाला मग कुणालाही सक्ती नाहीये इतकंच हवंय तितकंच हवंय, तुम्ही कुठल्याही तुमच्या इच्छेप्रमाणे या गोष्टी करू शकता. आणि इतकंच सांगण्याचा हा उद्देश आहे. आपल्याकडे कधी कधी नामनिष्ठ प्रभूजी भेटायला सुद्धा येतात शेवटच्या दिवसांमध्ये. ते स्वतः प्रत्यक्ष बांधकामाविषयी माहिती देतात आणि त्यांच्या मंदिराविषयी, कारण खूप सुंदर असं हे मंदिर बांधलं जात आहे. तिथे ऑनलाईन तर असणारच, परंतु प्रत्यक्ष प्रभूजींचा मानस आहे की अनेक असे जे अकॅडमिक्स, म्हणजे प्रत्यक्ष प्रभूजी IIT मधून ज्यांनी बीटेक केलेले आहे, IIT कानपूर मधून, त्यामुळे ते उच्च शिक्षित आहेत. आणि त्यांनी स्वतःला नंतर आता काही काळ फक्त नोकरी करून नंतर त्यांनी स्वतःला पूर्णपणे इस्कॉनला वाहून घेतलेलं आहे. आणि आता ते तिथे अध्यक्ष आहेत मंगलोरमध्ये. आणि या पुढच्या ज्या मंदिराविषयी ते मी वर्णन केलं, तिथेही जाऊन अनेक दालनं अशी ज्ञानदानासाठी होणार आहेत आणि युनिव्हर्सिटी वगैरे निर्माण करण्याचा त्यांचा मानस आहे. तर अशा या सुंदर कार्याला आपला हातभार लागावी ही जर इच्छा असेल तर तुम्ही तुमच्या स्वेच्छेने निश्चितच हातभार लावू शकता. त्याविषयीचं जे काही माहिती असेल मी तुम्हाला ग्रुपवर शेअर करेन. हरे कृष्ण. आणि मग भगवंत म्हणतायत, आणि हे जे दान, मग हे जे आपल्याला चित्र दिसते ना, खूप सुंदर चित्र आहे. जेव्हा भगवंतांचा जन्म, मग नंदा हे दान करतायत, हर्ष दान करतायत बघा. आणि म्हणून सांगतायत की अथ दैत्य शक्ती सॉरी अथैतदप्य शक्तोऽसि कर्तुं मद्योगमाश्रितः सर्व कर्म फल त्यागम ततः कुरु यतात्मवान. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तथापि तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यास असमर्थ असशील तर सर्व कर्म फलांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणून मग भगवंत सांगतायत की तुला जर ते कर्म करणं, मग त्या कर्म करण्यात की तू माझ्या भावनेमध्ये कर्म जर करू शकत नसशील तर ती जे काही कर्म फळं आहेत
आणि जसं मी तुम्हाला सांगितलं त्या कर्मफळांचा त्याग करून कर्म करण्याचा, मग ती फळं भगवंतांना अर्पण करून, असा हा निष्काम कर्मयोगच आहे. पण मग निष्काम कर्मामध्ये तुम्ही ती फळं जे काही आहे ते भगवंतांना अर्पण करताय. पण जरी तुम्ही ते सकाम कर्म केलं आणि तुला जर ते कर्म भगवंतांसाठी नाही करायचंय, तर त्याची फळांचा तरी तू त्याग करण्याचा प्रयत्न कर. कारण कुठेतरी ती भावना जोपासण्याचा प्रयत्न कर. जरी ते कुठेतरी त्या फळांशी निगडीत असेल, तरी ती फळं कुठेतरी त्यागण्याचा तू स्वतःला, मग जसं त्या मोटर ट्रेनिंगचं उदाहरण दिलं तसं टप्प्याटप्प्याने तू ते साधू शकशील. आणि म्हणून मग हा निष्काम कर्मयोग शक्य नसेल, तर तू अशा प्रकारे त्या फळांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. अशा तू मग अनन्य भक्ती, साधना भक्ती, निष्काम कर्म भक्ती आणि आपण ही सकाम कर्म भक्ती बघितली. आणि त्याच्याही पुढे त्या कर्मांचा त्याग, मग ही त्यागाची भावना कुठेतरी ज्ञानातून मिळते बघा. श्रेयो हि ज्ञानमभ्यास्यात् ज्ञानात् ध्यानं विशिष्यते ध्यानात् कर्मफल त्यागस् त्यागात् गच्छान्ति निरन्तरम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तुला जर असा अभ्यास करणे शक्य नसेल, तर ज्ञानाचे अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही कर्मफलांचा त्याग श्रेष्ठ आहे. कारण अशा कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनशांती प्राप्त होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कर्माचं फळ त्याग करणं, मग सकाम कर्मामध्ये अडकलेलं आहे. पण ते कधी शक्य होईल? जर तुला ते योग्य ज्ञान मिळालं तर. आणि हे ज्ञान कशाने मिळू शकतं? ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ध्यान आहे. मग जसं आपण अष्टांग योगामध्ये बघितलं, की मग जेव्हा या गोष्टीचं महत्व कसं जाणू शकतो, की मग अनन्य भक्ती आहे, अनन्य भक्ती करू शकत नसशील तर साधना भक्ती कर. मग या नियमांचंही पालन करू शकत नसशील तर माझ्यासाठी कर्म कर, की जे निष्काम असेल. आणि जरी निष्काम करू शकत नसशील तर ती कर्म फळं, मग ते सकाम कर्मातून कर, पण त्या कर्माच्या फळांचा त्याग कर. पण तेही जाणण्यासाठी तुला काय करायला लागेल? तुला त्याही पलीकडे जाऊन कुठेतरी ज्ञानाला आत्मसात करायला लागेल. कारण तुला जर असा अभ्यास करणे शक्य नसेल तर ज्ञानाचं अनुशीलन कर. मग तुला असं सकाम कर्म, ज्या कर्मफळांचा त्याग तू ज्ञानाशिवाय नाही करू शकत. आणि म्हणून मग जेव्हा तुला याची माहिती मिळेल, जेव्हा तू त्याबद्दल जाणून घेशील, आणि म्हणूनच तू हे स्वतःला संलग्न करण्यात कुठेतरी यशस्वी होशील. आणि मग या ज्ञानापेक्षा कुठेतरी ध्यान, या ध्यानातून ज्या भगवंतांशी जोडलं जातं, मग या ज्ञानापेक्षा ध्यानाला श्रेष्ठ मानलंय. आणि त्या ध्यानापेक्षाही श्रेष्ठ ज्या कर्मफळाच्या त्यागाला मानलेलं आहे. पण हे कशा टप्प्याटप्प्याने, म्हणून पुन्हा भगवंतांनी सांगितलंय की नुसता कर्मफळांचा त्याग तुला शक्य नसेल, तर तू हे ज्ञानातून, ध्यानातून आणि मग ते जाण. आणि त्याप्रमाणे तू त्या कर्मफळांचा त्याग केल्यामुळे तुला जी मनःशांती प्राप्त होईल. कारण मग ते निष्काम कर्म ठरेल आणि ते कर्म तू त्या ज्ञानातून घेऊ शकशील. तू जर थेटपणे ते करू शकत नसशील, तर तू ज्ञान, ध्यान आणि मग तू त्या फळांचा त्याग करायला शिकू शकशील. अशा कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनःशांती प्राप्त होते. आणि म्हणूनच मग आपल्याला त्या भक्तांविषयी आता जाणून घ्यायचंय. मग या आपण भक्तीचे मार्ग बघितले हो. हे भक्तीचे मार्ग बघितले की ज्याच्यामध्ये कुठल्या मार्गावरून भक्ती केल्यामुळे भगवंतांच्या आपण जवळ जाऊ शकतो आणि भगवंतांशी निकट असा संबंध जोडू शकतो. मग भगवंतांनी ज्या अनन्य भक्तीने मन आणि बुद्धी तू एकवटून माझा प्रयत्न कर, संलग्न होण्याचा प्रयत्न कर. नाहीतर या नियामक तत्वांचं पालन कर. तेही शक्य नसेल तर तू माझ्यासाठी कर्म कर. तेही शक्य नसेल तर त्या कर्म फळांचा त्याग कर. कर्म करशील तर ती जे काही सेवा करशील ती माझ्यासाठी कर. ते नसेल तर मग ज्ञान अनुशीलन कर. ज्ञानाचा मार्ग अनुशीलन कर. त्यापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे. सॉरी. आणि मग ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानातूनच तुला
कर्मफल त्यागाविषयी जाणीव होईल आणि तू जाणू शकशील. आणि मग अशा या टप्प्यावरती तू स्वतःला हळूहळू मार्गस्थ करू शकशील आणि मगच तू जोडला जाशील भगवंतांशी. त्या भक्तीमध्ये स्वतःला रममाण करू शकशील. म्हणून त्याच्या भक्तीचे टप्पे दिलेले आहेत. ती श्रद्धा, साधू संग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती. मग हे सुद्धा टप्प्याटप्प्याने तेच सांगताय तुम्हाला. आणि त्याच या मार्गावरून आपण आज जाणलं की भक्तीचे किती प्रकार आहेत. आणि मग असा कोण भक्त भगवंतांना प्रिय आहे. मग भगवंत या सगळ्या भक्ताची वैशिष्ट्य सांगतात. हरे कृष्ण माताजी. अंजली माताजी, हरे कृष्ण. माताजी म्यूट झाल्या. जो सुख दुःखामध्ये समभाव राखतो, जो क्षमाशील, सदैव तृप्त, आत्मसंयमी आहे आणि आपले मन व बुद्धी माझ्यावर स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच आपल्याला या कथा आता जाणायच्या आहेत की असा हा भक्त भगवंतांना, कसा भक्त भगवंतांना प्रिय आहे. मग चित्रामध्ये आपल्याला जे दिसतंय ते डाव्या बाजूला सुदामा आहे, जो भगवंतांचा लाडका सखा. पण काहीही भगवंतांच्या प्रेमामध्ये तो होता, परंतु भगवंतांकडे काहीही न मागताही त्याला सगळं मिळालेलं आहे. भगवंतांनी त्याची सेवा केली आहे. जसं आपण म्हटलो ना, तांस तथैव भजाम्यहम. ज्या भगवंतांनी बलरामांची सेवा केली, त्या बलरामांनी पण भगवंतांची सेवा केलेली आहे. ज्या गायींनी भगवंतांवर प्रेम केलं, त्या गायींवर भगवंतांनी तितकंच अतोनात प्रेम केलंय, म्हणून त्यांना गोविंद संबोधलं जातं. हो, असाच हा सुदामा सुद्धा भगवंतांचा सुहृद मित्र आहे. आणि म्हणूनच सर्व जीवांचा, की जो जीवाचाही द्वेष करत नाही आणि सुदामाने कुठल्याही मनामध्ये द्वेष न करता जो भगवंतांचा प्रिय सखा, जसं भगवंतांनी अर्जुनालाही सांगितलं की तुला हे मी ज्ञान देतोय की तू कधीही माझा मत्सर केलेला नाहीयेस. हा मत्सर वाईट आहे, जो जो अगदी मुळापासून उखडून टाकला पाहिजे. मिथ्य अहंकारापासून अशी व्यक्ती मुक्त आहे. जो द्वेष करत नाही, सगळ्यांचा सुहृद मित्र आहे आणि जो अहंकारापासून मुक्त आहे, स्वतःला स्वामी समजत नाही, स्वतःला भोगता समजत नाही आणि जो क्षमाशील, सदैव तृप्त, आत्मसंयमी, आपलं मन आणि बुद्धी स्थिर करून मग अशा सगळ्या वैशिष्ट्यांना भगवंतांनी सांगितलंय. दृढ निश्चयाने जो भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, असा भक्त भगवंतांना प्रिय आहे. मग या बिल्वमंगल ठाकूरांची गोष्ट मी सांगते, पण पुढे जाऊन आपल्याला शेवटच्या श्लोकामध्येही हे जाणायचे, तेव्हा मी गोष्ट पूर्ण करते. पुढे जाईल माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अंजली माताजी. ज्याच्यामुळे ते गेलं थोडं, दिसतंय, नाही थोडं. ज्याच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही. ज्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही आणि जो इतर कोणामुळे उद्विग्न होत नाही, जो हर्ष आणि दुःख, भय आणि चिंता यांच्यामध्ये समभाव राखतो, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच मग ज्या ज्ञानी लोकांचं उदाहरण दिलंय, ज्या स्थिताधीर मुनीची लक्षणं भगवंतांनी सांगितली, अशाच या सगळ्या ज्ञानाला मग पुढेही उद्याच्या अध्यायामध्ये आपल्याला हेच जाणायचंय की कोण ज्ञानी व्यक्ती आहे. मग जे सगळं, जे काही हे जी व्यक्ती जाणती हे सगळं ज्ञान, बाकी सगळं अज्ञान आहे, त्याच प्रकारे हा भगवंतांना कुठला भक्त प्रिय आहे, तर जो सुखामध्येही हुरळून जात नाही आणि दुःखामध्येही होरपळून जात नाही. तो कुठल्याही गोष्टीने उद्विग्न होत नाहीये, की अक्षरशः म्हणजे त्याचा राग कुठेतरी तो आवरतोय, त्याच्या मनाला नियंत्रण करतो आहे. जो हर्ष आणि दुःख, भय आणि चिंता यापासून त्याने स्वतःला मुक्त केलेला आहे आणि या सगळ्यामध्ये तो कुठेतरी समभाव राखतोय. मग त्याच्यावरती रिॲक्ट करणं हे त्यांनी थांबवलेलं आहे, कारण त्यांनी स्वतःला कुठेतरी बॅलन्स, कुठेतरी समतोल राखलेला आहे त्या सगळ्यामध्ये. अशा या चित्रकेतू राजाची ही गोष्ट आहे, जिथे सती माता भगवंतांच्या शिव तिथे भागवताचं कथन करत होते आणि सर्व तिथे ऋषी मुनी ऐकायला आलेले आहेत भगवंतांची स्तुती, आणि सती माता ही शिवांच्या मांडीवर बसलेल्या आहेत.
परंतु तिथे ऐकणारा असणारे प्रत्येक मग व्यास मुनी आहेत, नारद मुनी आहेत, पण सर्वजण आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये होते हो. कोणी देहधारी भावनेमध्ये विचार करणारच नव्हतं. त्यामुळे त्यांचं कोणाचं लक्षही गेलं नव्हतं. माता त्यांच्या मांडीवर बसल्या आहेत. परंतु वरून जेव्हा चित्रकेतू महाराजांचं विमान चाललेलं होतं, तेव्हा चित्रकेतू महाराजही शिवांना बघून तिथे थांबतात आणि त्यांच्याकडे बघून तेही तिथे भगवंतांची स्तुती ऐकत असतात आणि एक स्मित हास्य देतात शिवांकडे बघून. पण हे बघून सतीमाता कुठेतरी रागावते आणि ती म्हणते, की "मी यांच्या मांडीवर बसलेली आहे." हे बघूनच तो हसलेला आहे आणि त्यांनी का हसला म्हणून त्याला शाप देते. पण ते शाप सुद्धा तो वरदान. मग तो चित्रकेतू महाराज म्हणजे त्यांच्या हातात असतं, की त्या शापाचं सुद्धा ते कुठेतरी त्याला रिव्हर्स कुठेतरी त्याला प्रतिकार करू शकले असते, परंतु नाही. अशा शुद्ध भक्तांनी जसं नारद मुनींच्या बाबतीत पण पुढे जाऊन आपण ऐकणार आहोत, की तो एक ते शाप सुद्धा स्वीकारलेला आहे. तो शाप सुद्धा म्हणजे नारद मुनींनी शाप ज्या दक्षाकडून मिळालेला होता, की "तू माझ्या वंशाला पुढे जाऊ दिलेलं नाहीयेस." कारण कुठेतरी भगवंतांविषयी ज्ञान देऊन त्यांनी ती वंशावळ तिथेच थांबवली असा कुठेतरी त्यांच्यावरती आरोप केला गेला. अशा नारद मुनींना शाप मिळाला, की मग तुझ्या डोक्यावरती छप्पर नाही राहणार काही आणि तू तिन्ही त्रिकाळ कुठे ना कुठेतरी फिरत राहशील. असे नारद मुनी ज्यांनी त्या शापालाही वरदान केलं आणि सर्वांना भगवंतांची स्तुती ऐकून मग भगवंतांचं आणि मग त्यागाविषयीच्या भावनेचं तत्वज्ञान सगळ्यांना दिलं. असे नारद मुनी, की ज्यांनी अनेक अनेक शिष्य ज्या वाल्याचा वाल्मिकी केला, ज्या मृगारींचा मृगारी ऋषी केला. अशा प्रकारे ज्यांनी ज्ञान दिलेलं आहे, ज्ञान संपादन त्यांनी प्रदान करत गेले ज्ञान. अशा शापाचं ज्यांनी वरदान केलं, प्रभुपाद म्हणतात, की नारद मुनींच्याच वंशातले आपण आणि त्या वंश परंपरेने हा शाप सुद्धा आमच्यापर्यंत आलाय. म्हणून तर 70व्या वर्षी सुद्धा मी इकडे-तिकडे हिंडतोय आणि ही कृष्ण भावना प्रसारित करतो आहे. असा ह्या गुरु परंपरेतूनच आलेली ती गोष्ट आहे, ज्या शापाचं वरदान केलेलं होतं. आणि म्हणूनच असा हा भक्त भगवंतांना निश्चितच प्रिय आहे. हरे कृष्ण हेमा माताजी. माताजी मी श्लोक म्हणू का 16वा? 16वा श्लोक म्हणायचा आहे म्हणा ना माताजी. अनपेक्ष सुचिर्दक्ष उदासीनो गतौ व्यथः सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्त समे प्रियः. हरे कृष्ण माताजी. योम भक्त समे प्रिया बघा कितीतरी ठिकाणी समे प्रिया की असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. मग या सगळ्या श्लोकांचं जे शेवट केलाय की असा भक्त की जो माझा अंजली माताजी वाचणार वाचा माताजी. हो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो माझा भक्त साधारण दैनंदिन क्रियावर अवलंबून नसतो, जो शुद्ध, कुशल, चिंतारहित व दुःखमुक्त आणि कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत् प्रयास करत नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ज्याने स्वतःचं दुःख आवरून आणि तो दैनंदिन क्रियांवरती अवलंबून कारण त्या भौतिक इंद्रिय विषयातून त्याने मन कधीच काढून घेतलेलं असतं. जो शुद्ध आहे, कुशल आहे, चिंता रहित आहे, दुःखमुक्त आणि कोणत्याही फळाची अपेक्षा मग त्याचं निष्काम कर्म तर असतंच, परंतु कुठल्याही साठी त्याला बंधनं नाहीयेत. कारण तो महत् प्रयास त्याला करावा लागत नाही. तो अगदी अगदी म्हणतो ना आपण ॲट ईज किंवा अगदी सुलभतेने ती गोष्ट करत असतो. कारण कुठलंही त्याला ते बंधन वाटत नसतं. अगदी सुलभपणे ती गोष्ट तो स्वीकारलेली असते. म्हणून शुद्ध भक्ताला असं कुठलंही ते कर्तव्य आणि बंधन म्हणून उरत नाही. श्रीवास ठाकूरांची ही गोष्ट आहे चैतन्य महाप्रभूंच्या काळामध्ये. मग चैतन्य महाप्रभूंकडे श्रीवास ठाकूर ज्या श्रीवासादी आपण ऐकतो श्रीकृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादी गौरभक्त वृंद ज्या वासादींनी ज्या भक्तांचं प्रतिनिधित्व केलेलं आहे ज्या आंतरिक ज्या शक्तींचं आपण जे पंचतत्व मंत्रामध्ये म्हणतो त्या श्रीवास ठाकूर जे आहेत त्यांची ही कथा आहे चैतन्य महाप्रभूंच्या काळामध्ये. मग चैतन्य महाप्रभू श्रीवास ठाकूरांच्या घरी कीर्तनासाठी येत असत आणि ते कीर्तन करत असत एका दालनामध्ये. आणि हे कीर्तन चालू असताना एक दिवस श्रीवास ठाकूरांच्या दुसऱ्या दालनामध्ये त्यांचा मुलगा मृत पावलेला असतो आणि त्याचं शव त्या दालनामध्ये असतं आणि ती माता श्रीवास ठाकूरांची पत्नी तिथे अक्षरशः रडत असते आपल्या मुलाच्या मृत्यूवरती. आणि दुसऱ्याच दालनामध्ये तिथे चैतन्य महाप्रभू आलेले असतात आणि श्रीवास ठाकूर त्यांच्या कुठेतरी त्यांना काय हवं काय नको हे बघण्यामध्ये असतात. आणि म्हणून ते श्रीवास ठाकूरांच्या तिथे जातात आणि कीर्तन चालू असतं.
कीर्तन चालू असल्यावर नंतर मग पुन्हा ते जिथे त्यांच्या मुलाचं शव असतं त्या दालनामध्ये येतात आणि त्यांच्या पत्नीला सांगतात की तू रडणं बंद कर. मनुष्य जन्माला आलाय तो मरणारच आणि काहीही झालेलं नाहीये. तू हे रडणं बंद कर. तू जर तुझं रडणं थांबवलं नाहीस तर तुला या ठिकाणी एक नाही 2 शव दिसतील. एक तुझ्या मुलाचं असेल आणि एक तुझ्या पतीचं असेल. कारण तिथे प्रभू कीर्तन करतायत. त्यांच्या कीर्तनामध्ये कुठलाही अडथळा नकोय मला. बघा या भक्ताच्या भावना. आणि मग पुन्हा ते चैतन्य महाप्रभूंच्या दालनामध्ये जातात तिथे आणि महाप्रभू विचारतात की सगळं ठीक आहे ना रे? हो प्रभू सगळं ठीक आहे. चैतन्य महाप्रभू कीर्तन करत असतात. थोडा वेळ पुन्हा जातो. प्रभू विचारतात, महाप्रभू म्हणतात की सगळं ठीक आहे ना? पण मला माझ्या कीर्तनामध्ये आज रुची येत नाहीये, चव येत नाहीये. काय झालं आहे? तू माझ्यापासून काय लपवतोयस? आणि मग मात्र त्यांना न राहावून ते दुसऱ्या दालनामध्ये प्रवेश करतात आणि बघून अवाक होतात की हे काय? तुझ्या मुलाचा मृत्यू झालाय हे तू मला सांगितलं नाहीस आणि तू तिथे कीर्तन करण्यासाठी आलाय. ही गोष्ट सांगितल्यानंतर श्रीवास ठाकूर महाप्रभूंना म्हणतात, महाप्रभू तुम्ही थट्टा करताय का हो? जिथे तुम्ही आहात तिथे काय अशुभ होऊ शकतं? कुठली अशुभ गोष्ट घडू शकते? हे ऐकल्यानंतर महाप्रभू त्याला आलिंगन देतात, घट्ट आलिंगन देतात की तू तू माझा आहेस आणि श्रीवास ठाकूरांना आलिंगन देतात अगदी घट्ट. आणि मग ते त्यांच्या मुलावरती मग त्या मुलांचे प्राण पुन्हा त्यांना आणून देतात. परंतु तो मुलगा सुद्धा प्राणमुक्त त्यांना पुन्हा प्राण दिल्यानंतर पुन्हा त्याला त्याच्यावरती त्याला जिवंत झाल्यानंतर तो म्हणतो की मी भगवंतांच्या शुद्ध अशा भावनेमध्ये होतो. मी भगवंतांच्या मोक्षाच्या मार्गावरती होतो. का मला तिथून आणलंय? म्हणजे इतकं ते सगळं घराणं आणि इतकं श्रीवास ठाकूर त्यांची पत्नी आणि मग पत्नीचंही मन हृदय भरून येतं. असं सगळे की ज्या श्रीवास ठाकूरांविषयी आपण की असा भक्त की ज्याची भगवंतांवर इतकी श्रद्धा, जे चैतन्य महाप्रभू म्हणजे प्रत्यक्ष कृष्णाचे अवतार. अशा प्रकारे हा भक्त आणि असा हा भक्त भगवंतांना, असा हा शुद्ध भक्तीतील भक्त भगवंतांना अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हा जो वाचा. हर्षित होत नाही किंवा दुःखही करत नाही, शोकही करीत नाही किंवा आकांक्षाही करीत नाही आणि ज्याने शुभाशुभ गोष्टीचा त्याग केला आहे असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या प्रल्हाद महाराजांचं आपल्याला चित्रात दिसताय, प्रत्येक दिवशी मरण यातनांमधून जाणारे प्रल्हाद महाराज, प्रत्यक्ष आपले वडील त्यांना अक्षरशः त्यांना मरणाच्या यातना देत असतात. कारण कुठे तुझा नारायण? कारण तिन्ही लोकांचं नेतृत्व मला स्वीकारायचंय, मी राजा आहे. तर कुठे नारायण नारायण का करतोयस तू? पण त्या नारायणावर पूर्ण श्रद्धा ज्यांची असते, असा हा भक्त ना हर्षित होत ना दुःख करत आणि त्याला कशाचं भयही नसतं, कशाची चिंताही नसते आणि अशा प्रकारे सर्व शुभाशुभ सर्व गोष्टींचा त्याला हत्तीच्या पायाखाली देताना सुद्धा तो भगवंतांचीच आराधना करतोय. मग गरम तेलात टाकलं जातं, अनेक सर्पांमध्ये टाकलं जातं, मोठ्या दरीतून त्यांना उंच अशा डोंगरावरून दरीत फेकलं जातं. एक ना अनेक अशा मरण यातनांना सोसायला लागतं. परंतु श्रद्धा हलत नाही. श्रद्धा ढळत नाहीच कुठेही. आणि या सगळ्या गोष्टींचा त्याग ज्यांनी आपल्या सवंगड्यांना सुद्धा ज्या पावल्या वेळामध्ये भगवंतांविषयीच स्तुती केलेली आहे, असे स्थिताधीर मुनी प्रत्यक्ष प्रल्हाद महाराज जे भगवंतांना अतिशय प्रिय आहे. हरे कृष्ण. हेमा मांजूजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मनुष्य शत्रू आणि मित्र यांच्या ठिकाणी समान असतो, जो मानापमान शीत उष्ण सुख दुःख स्तुती निंदा याच्यामध्ये समभाव राखतो, जो कुसंगापासून नेहमी मुक्त असतो, सदैव शांत आणि जे काही मिळेल त्यात संतुष्ट असतो, जो घरादाराची काळजी करीत नाही, ज्ञानामध्ये स्थित आहे आणि भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग बघा या सगळ्या भक्ताची वैशिष्ट्य सांगितलेली आहे. चित्रामध्ये दुर्वास मुनी आणि अमरीश महाराज देत आहेत. त्यांची ही कथा मी ती राखून ठेवते आता, जी तुम्हाला उद्या त्या भक्ताच्या वैशिष्ट्यामध्ये सांगेन.
की जे अमरीश महाराजांनी कशा प्रकारे शाप सहन केलेला आहे, परंतु मग भगवंतांनीच प्रत्यक्ष त्यांच्यावर कसं अस्त्र सोडलेलं आहे. कारण एका वैष्णवाचा, एका भक्ताचा अपमान भगवंत सहन करू शकत नाहीत. आणि म्हणूनच मग जो मनुष्य शत्रू आणि मित्र या सगळ्यांना समान मानतो, मानापमान, शीत, उष्ण सगळ्या जसं आपण म्हणतो वर खाली ज्या काही की माझी स्तुती केली जाते, निंदा केली जाते, या सगळ्याला कुठेतरी समतोलीत राखतो. कारण मन अत्यंत शांत आणि मुक्त झालेलं असतं इंद्रिय विषयातून. आणि जो ज्ञानामध्ये स्थित आहे आणि जो भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. आणि अशी हरे ही कृष्ण शेवटची माताजी. slide आहे. जे वाचा माता. भक्त सेवेच्या आणि अविनाशी मार्गाचे अनुसरण करतात आणि जे पूर्णपणे श्रद्धेने स्वतःला जोडून घेतात, मला सर्वोच्च ध्येय मानतात, ते मला खूप प्रिय आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आणि असे हे बिल्वमंगल ठाकूर आपल्याला दिसतायत चित्रामध्ये, की जो भक्ती सेवेच्या या अविनाशी मार्गाचं अनुसरण करतात. मग या भक्ती मार्गाचं अशा सुंदर, जसं मी म्हटलं की अनुकरण आणि अनुसरण, की भगवंतांच्या उपदेशांचं, भगवंतांच्या दिलेल्या ज्ञानाचं अनुसरण करायचंय. आणि म्हणूनच जे गुरूंचं, जे गुरु, साधू आणि शास्त्र याला पडताळून ज्या ज्ञानाचं अनुसरण करतात, ते या भक्ती सेवेच्या मार्गावरती येऊ शकतात. या अविनाशी मार्गाला ते जाणू शकतात. जे पूर्णपणे श्रद्धेने स्वतःला जोडून घेतात, ते सर्वोच्च ध्येय, मग भगवंत हे त्यांचं सर्वोच्च ध्येय असतं, परमात्मा हे त्यांचं सर्वोच्च ध्येय असतं. ज्या आपण म्हटलं की ज्ञानाचं ध्येय नेय आपल्याला उद्या जाणायचंय. मग 13व्या अध्यायामध्ये आपल्याला खूप सुंदर संज्ञा जाणायच्या आहेत. मग ज्या ज्ञानयोगाच्या टप्प्याला आपण सुरू करणार आहोत उद्यापासून. अशी ही बिल्वमंगल ठाकूरांची कथा आहे. बिल्वमंगल ठाकूर हे एका जन्मामध्ये, म्हणजे त्यांच्या त्या जन्मामध्ये ते भागवताचं वाचन करत असतात. काय गडबड करायची मग? हरे कृष्ण, हरे कृष्ण. काळजी घ्या. असे बिल्वमंगल ठाकूर की ज्यांनी त्या ब्राह्मण असताना मग ते भागवताचं सप्ताह आणि सगळं पूर्णपणे वाचन करत असतात, अन्नदान देत असतात, महाप्रसाद देत असतात. म्हणून ते अन्नासाठी तरतूद करत असतात, ज्या अनेक कितीतरी पटीने, म्हणजे कितीतरी लोकांना ते अन्नदान करण्यासाठी. आणि त्यासाठी मग त्यांना कुठेतरी पैशाची गरज असते आणि धनाची गरज असते. मग असं धन ते शोधण्याच्या थोडेसे ते शोधत असतात. मग ते शोधता शोधता ते एका मार्गावरती येतात आणि त्या मार्गावरती त्यांना तिथे एक शव असं ज्याचं पूर्णपणे पुढचे संस्कार चाललेले, अंत्यसंस्कार चाललेले असतात त्या शवावरती. आणि कुठेतरी राजा रजवाड्यांच्या कुटुंबातील अशी व्यक्ती असावी, कारण तिथे खूप असे सगळे रॉयल फॅमिली मधले लोक असतात आणि राजा राणी असे तिथे दिसतात त्यांना. आणि ते तिथे रुदन करत असतात आणि ते जे निधन झालेलं असतं ते त्यांच्या राजकन्या गेलेली असते. आणि तिथे जे देहाचं तिथे शवाचं जे अंत्यसंस्कार चालू असतात, त्या शवावरती खूप असं सुंदर ते हार बघतात. आणि तो बिल्वमंगल ठाकूरांच्या त्या जन्मात त्यांना तो हार जो असतो, ते त्या धनाचं त्यांना आयोजन करायचं असतं, म्हणून ते हार घेण्यासाठी मग जेव्हा हे सगळेजण निघून जातात अंत्यसंस्कार पूर्ण झाल्यावर आणि मग काही काळाने, तेव्हा ते तो हार घेण्यासाठी पुढे धजावतात. आणि पुढे धजावल्यावरती तो हार घेणार, तितक्यात त्यांना आवाज येतो. दुसरं तिसरं कोणी नाही, तर ती राजकन्याच बोलते त्यांच्याशी. आणि ती सांगते की तू हे चुकीचं करतोय. तुम्ही जरी पुण्यकर्मासाठी करत असाल तरी असं करू नका. तुम्ही जाऊन माझ्या वडिलांकडे धन मागा, ते तुम्हाला धन देतील. असं माझ्या कक्षामध्ये जाऊन तिथे त्या पेटीमध्ये धन आहे, त्या धनाचा तुम्ही वापर करा. हे ऐकल्यानंतर बिल्वमंगल ठाकूर आधी चकित होतात की हे आपल्याशी बोललीये राजकन्या. आणि मग ते त्यांचं ऐकून त्यांच्या वडिलांकडे जातात, धन घेतात आणि मग ते पुन्हा त्या गोष्टी अन्नदानाची सोय करत असतात. परंतु तरीही त्यांना कमी पडतं. तरी त्यांना थोडंसं कमी पडतं ते. मग ते कमी पडल्यानंतर पुन्हा तो हार घेण्यासाठीच मात्र ते तिथे जातात आणि तो हार घेतात. मग मात्र त्यांना शाप मिळतो त्या राजकन्येकडून, की तुला जरी तू पुण्य करत असलास तरी तुला या जन्मात नाही, तुला एक जन्म अजून घ्यायला लागेल आणि त्या जन्मानंतर मग तुला मोक्ष मिळेल. कारण तू हे जे करतो आहेस हे चुकीचं करतोयस. हार चोरून तू चुकीचं करतोयस. आणि मग त्या जन्मामध्ये त्याला कुठेतरी
जेव्हा ते मृत्यू पावतात तेव्हा त्यांना पुन्हा पृथ्वी लोकावरती संधी मिळते, कारण जे काही पुण्यकर्म केलेलं असतं त्यांनी. आणि मग मात्र त्यांना जो जन्म मिळतो तो ते कुठेतरी स्त्रीगमन करत असतात. स्त्रियांच्या मागे जात असतात आणि अशाच एका वेश्येबरोबर चिंतामणी नावाच्या वेश्येवरती त्यांना जीव असतो आणि जीव जडलेला असतो. आणि मग ते इतके इतके कुठेतरी त्या व्यक्तीच्या सहवासात असतात, की त्या व्यक्तीला भेटण्यासाठी अतोनात ते अगदी प्रयत्न करत असतात. परंतु मग तो अतोनात प्रयत्न करताना, की त्यांच्या वडिलांचं एकदा निधन होतं. तर त्या बिल्वमंगल ठाकूरांच्या वडिलांचं निधन झालं, तरी ते अ, अ, जे काही अंत्यसंस्कार त्यांचे असतात ते पटपट उरकून या व्यक्तीला त्यांच्या त्या चिंतामणीला भेटण्यासाठी इतके आतुर झालेले असतात, की कसंही करून मला तिला भेटायला जायचंय. आणि मग इतका धुवाधार पाऊस पडत असतो त्याच वेळेला आणि अत्यंत वादळाची अशी परिस्थिती असते. आलेला असला तरी ते ओढका तिथे एक शव असतं त्या नदीमध्ये, ते शव समजून ते ओढका म्हणून त्या नदी पार करतात. मग ती वरती राहत असते, ती स्त्री वरती राहत असते वरच्या मजल्यावरती. तिथे सुद्धा जाण्यासाठी ते दोरखंड म्हणून सर्पाला धरतात आणि इतका तो आवेश जाण्याचा आणि इतकी ती भेटण्याची ओढ असते त्या व्यक्तीला. आणि मग ते दार ठोठावतात जोरजोरात आणि दार ठोठावल्यानंतर ती व्यक्ती दरवाजा उघडते. ती व्यक्ती दरवाजा उघडून ती चिंतामणी व्यक्ती म्हणते, "अरे तुम्ही आज कसे गेलात? मला वाटलं एवढा पाऊस पडतोय, तुम्ही मला भेटायला येऊ नाही शकणार." मग ते सांगतात, "मी असं-असं सगळं करून आलोय, एवढे सगळे कष्ट घेऊन मी तुला भेटायला आलेलो आहे." तेव्हा ती चिंतामणी म्हणजे दुसरं-तिसरं नसून त्यांच्या आधीच्या जन्मातील त्यांचे आध्यात्मिक गुरु त्यांच्या तोंडून बोलतात, की "तू हे जर सगळं इतकं मला भेटण्यासाठी केलंस, हेच जर तू कृष्णाला भेटण्यासाठी जे काही केलंस, इतके कष्ट घेतलेस, तर तू कुठे असशील आज? तू हेच कष्ट अशाच कष्टांनी जर तू भगवंताला भेटायचा प्रयत्न केलास, तर तू कुठे जाशील याने?" आणि हे वाक्य ऐकल्यानंतर बिल्वमंगल ठाकूर हलतात अक्षरशः आणि ते तिथून तिथून पळत सुटतात आणि मग ते साधूची वस्त्र परिधान करतात आणि ऋषिकेशाचा आणि तीर्थयात्रेचा मार्ग धरतात, की जेणेकरून ते भगवंतांच्या नामाचा घोष करून त्या अ, पुण्य कर्मावरती आणि त्या पुण्य कार्यावरती काही करू शकतील म्हणून. आणि मग जेव्हा ते त्या त्या वस्त्र धारण करून, भगवी वस्त्र धारण करून त्या मार्गावरती स्वतःला मार्गस्थ करतात, तेव्हा जसं आपण म्हणतो ना, एखादा फॅन बंद केल्यानंतर तो फॅन लगेच पूर्ण बंद होत नाही. हळू, हळू फिरतो बरं का तो आणि मग हळू थांबतो. तसंच मनातले विचार बघा, जो स्त्री गमन करणारी व्यक्ती असते, मग मग त्यांनी ती वस्त्र धारण केलीये आणि ते त्या ऋषिकेश, हरिद्वाराच्या मार्गावरती आहेत. परंतु तरीही एका गावातून जाताना ते त्या ब्राह्मणाच्या एका पत्नीला बघतात आणि त्यांचं मन पुन्हा तिकडे वळतं आणि ते त्या ब्राह्मणाच्या पत्नीच्या पाठोपाठ जातात. आता ती ब्राह्मणाची पत्नी हे बघून थोडीशी घाबरते आणि पटकन आपल्या घरात निघून जाते. मग तो ब्राह्मण तिथे बाहेर ते बसलेले असतात. त्यांना वाटलं हे साधू बाबा आहेत आणि मग ते विचारतात, "बाबा तुम्हाला काय पाहिजे?" तर बिल्वमंगल ठाकूर सांगतात, मला तुमच्या पत्नीला भेटायचंय. त्यांच्याशी बोलायचंय." ते म्हटलं, "ठीक आहे साधू बाबा बघा, कारण यांची वस्त्र ती धारण केलेली असतात, तर काय काम असेल त्यांचं?" म्हणून ते आपल्या पत्नीला बोलवतात आणि म्हणतात, "बघा हो, या बाबांना काही दे त्यांना हवंय तर." आणि मग बिल्वमंगल ठाकूर त्या मातेला म्हणतात, "माऊली तुझ्याकडे तुमच्या डोक्याला पिन आहे का हो? त्या डोक्याची पिन मला तुम्ही द्याल का? जो काही आकडा तुमच्या डोक्यात आहे, तो आकडा मला द्याल का?" आणि तो आकडा मागतात आणि तो आकडा घेऊन स्वतःच्या डोळ्यात खुपसतात. कारण मी ज्या कृष्णाच्या मार्गावरती, ज्या भगवंतांच्या मार्गावरती स्वतःला मार्गस्थ केलंय, पण ही इंद्रिय मध्ये येतायत, ही ज्ञानेंद्रिय माझ्यामध्ये अडथळा बनतायत, त्याला तो अडथळा मला नकोय, मला तो दूर करायचा आहे पूर्ण आणि म्हणूनच ते डोळे काढून टाकतात. आणि म्हणूनच मग ते पूर्णपणे श्रद्धेने स्वतःला जोडून घेतात आणि सर्वोच्च ध्येय बनवतात आणि मग असे बिल्वमंगल ठाकूर अतिशय सुंदर अशी भजनं गातात जेव्हा यमुनेच्या तीरी, तेव्हा प्रत्यक्ष भगवंत ऐकायला येतात ती भजनं, असं चित्र आपल्याला दिसतंय. इतका शुद्ध भक्त मनापासून जेव्हा भगवंतांना आळवतो, तेव्हा प्रत्यक्ष भगवंत ते ऐकायला तिथे हजर झालेले असतात. असा असा हा शुद्ध भक्त, की ज्याने ज्याने जरी त्यांनी चुकीचा मार्ग अवलंबलेला असला तरी
मग जेव्हा सर्वोच्च ध्येय भगवंतानं बनवलंय तेव्हा जी काही ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रिय त्याच्या वाट्यात अडथळा येतील त्या सगळ्यांचा निश्चितच कुठेतरी नाश केला जाईल आणि त्याला दूर केला जाईल, तो अडथळा दूर केला जाईल. असे हे शुद्ध भक्त, असे हे भक्त भगवंतांना खूप प्रिय असतात. इति द्वादशोऽध्याय समाप्तः. हरे कृष्ण हेमा माताजी. असे हे 12व्या अध्यायातले आपण सुंदर असा हा भक्तीचा मार्ग आज बघितला. ज्या व्यक्त अशा मग ज्या अर्च विग्रहाबद्दल आपण जाणलं, मय्या वेश्य मनो ये माम, आणि भक्तीचे प्रगतीशील टप्पे मय्येव मन आधस्त्व, अशा प्रकारे. आणि मग कुठले भक्त मला प्रिय आहे, कुठला भक्त आणि त्या भक्ताची वैशिष्ट्य, त्या भक्ताचे गुण, समः शत्रूच मित्रेच, ज्यांनी मित्र आणि शत्रूला समभावाने बघितलेलं आहे, अशा सर्वांचे जी सगळी वैशिष्ट्य आणि जे गुण आहेत ते माझ्या या उत्तम भक्तामध्ये आहेत, आणि असाच भक्त मला खूप प्रिय आहे. हरे कृष्ण सगळ्यांना. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. रेकॉर्डिंग थांबवू? धन्यवाद. हो थांबा माताजी. येस, आणि शेअरिंग पण थांबा. हरे कृष्ण माताजी.